7 मिलियन सबस्क्राईबर म्हणजे जवळपास दादाला 70 लाख लोक पाहतात. डेली व्हिडिओ जातोय, डेली व्हिडिओला 5-6 लाख व्ह्यूज. मला असं वाटलं की तारक मेहता का उलटा चष्मा काल आपण लहानपणापासून सगळे बघतो त्यांची एक सोसायटी, मी पण माझी सोसायटी का नाही काढू शकत. 10 रूम रेंटवरती घेतल्यात फक्त शूट साठी. वाढीव म्हणजे हे इमॅजिनेशनच्या पलीकडे हे सगळं चालू होतं. म्हणजे आधारस्तंभ दिदीचा वगैरे सपोर्ट वगैरे होता, पण अजून कुठली तरी स्त्री वगैरे असं नाही आयुष्यात घेऊ शकतो. नाव काय? प्रांजल. 2 एकरची जागा घेतली, ती खास आपण मंदिरासाठी ठेवली. तो विषय मी तेव्हा तो पॉडकास्ट मध्येच ऐकायचा मला. तर ते काय आहे म्हणजे नक्की तुमच्याच कॅरेक्टरच्या चिठ्ठ्यात जी चिठ्ठी येईल त्याचा तुम्हाला आवाज काढायचा आहे. मैं ब्रँडेड, मेरी बेटी ब्रँडेड, मेरा बेटा ब्रँडेड, हस्बैंड ब्रँडेड, सास नाही ब्रँडेड, इग्नोर हार्ट. हे तिचं गाणं आहे, हे तिचं गाणं आहे. नमस्कार नमस्कार आणि नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र श्रीराज आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्राचं लाडकं चॅनल दॅट ऑट इंजिनियर म्हणजेच मला. मंडळी तुम्ही पाहू शकता खतरनाक असा सेटअप केलेला आहे. तुम्ही विचारत असाल की कुठे गेलो होतो इतके दिवस व्हिडिओज नाही टाकला, तर हे सगळंच करत होतं कारण की तुम्हाला म्हटलं खतरनाक एक्सपिरियन्स देऊयात, म्हटलं जरा लेवल अप करून. आता त्याच्यामुळे ऑडपॉड 2.0 ची सुरुवात झालेली आहे. नवीन इंट्रो, नवीन सेटअप आणि कमाल असं व्यक्तिमत्व आज आपल्याला भेटायला आलेलं आहे. तर पब्लिक, आज माझा असा मित्र आपल्या ऑडपॉडवरती आलाय ना, जो फक्त इंडियात फेमस नाही तर इंडियाच्या बाहेर प्रत्येक देशामध्ये फेमस आहे. आणि त्यांनी फक्त 3 वर्षात 8 मिलियन सबस्क्रायबर कमवलेत. तर ते कसे ते आपल्याला पॉडकास्टमध्ये पाहायला मिळणार आहे. पण त्याचं वय फक्त आता 20 आहे आणि तो लाखो रुपये कमवतोय. तो एकटाच 45 कॅरेक्टर प्ले करतो आणि हा मुलगा ना महाराष्ट्रातला आहे आणि सोलापूरमधला आहे. त्याच्यामुळं खतरनाक असा पॉडकास्ट झालेला आहे. तुम्ही लगेच पहा आणि तुमच्या सगळ्यात तुम्हाला मनात जे जे प्रश्न आलेले आहेत ना त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर दादाने दिली. तर टाइम नको वेस्ट करायला, लगेच चालू करा. चला. Hello, hi people. दादी पोच. Hi. दादी. Oh my God, कॅमेरा दादी, कॅमेरा दादी. बस रुकिए बाय. नहीं ओपनिंग के बाद चलो सौरभ ये पुढे चलो. Oh wow, so much beautiful. अच्छा है ना दादी? बहुत अच्छा है बेटा. ठीक है, अभी पहले अब ये करते हैं. क्या करते हैं? नहीं ते झालं. क्या बोल रही बेटा, कुछ उल्टा सुल्टा करना है तेरे को फिर से? मैं कर रही हूँ ना अच्छे से. दादी ये छोटी है ना वो. आजकल की जनरेशन. आओ सब कैमरा में आओ, आगे दिखते हैं. ये बात हाँ. तो मुझे काफी ज्यादा अच्छा लग रहा है. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ति. मोरया. दादी अभी जय हो. अभी नारियल फोड़ते हैं. हाँ नारियल ला. हाँ नारियल ला. ये लो हमारे. थैंक यू. सगळे येऊ द्या, सगळ्यांनी येऊ द्या. अख्खा सेटअप दिसू दे. ओपी वाह. नाश्का ना म्हणजे चांगला शगुन असतो. दादी बहुत अच्छा लग रहा है. आपने ये शगुन माना जाता है. आपने शगुन का मेरे हाथों से फूटा है तो शगुन ही होगा बेटा. गणपति बप्पा जय. दादी बिग फैन है ये सब. अब बैठो, अभी दादी के साथ हम पॉडकास्ट करेंगे. म्हणजे दादी वेट लिटिल बिट. आप कंफर्टेबल हो ना, मतलब दादी. जस्ट वेट बेटा, आई एम जस्ट. This is so much big platform, that's why I'm just taking my time. नाही तुमच्या पद्धतीने. Yes. क्या हो गया बेटा, ब्लैंक हो गई मुझे देख के या मेरी खूबसूरती को देख के? तेच म्हणायचंय मला. समजत नाही काय पण ना. भारी झालं ओपनिंग विपनिंग म्हणजे नवीन. कैसे लग रहा है आपको दादी? ये कैसे? It's all good, so much nice. और ऊपर से I am also nice तो और अच्छा होगा ही. दादी काय तारीफ करायची सोडत नाही, काय विषय नाही. दादी मराठी बिराठी आती है आपको? मराठी आती है? Yes, मला मराठी येते. काहीतरीच काय तुमचं तर. दादी त्या मला खूप सुंदर मराठी, इनफॅक्ट मी मराठीच आहे. क्या बात है.
येते मला प्रॉपर मराठी. ना पण सगळं भारी झालं. हो. विषय असा होता की प्रसाद आहे ना, जो माझा मित्र आहे प्रसाद, हो. तुमच्यासोबत माहितीये, येणार माझा होता याच्यात. नातू. हा, त्याचं काय? त्याच्यासोबत जरा गप्पा मारायच्या तर त्याला पाठवून देता येईल का? म्हणजे तुमच्या हस्ते ओपनिंग बिपनिंग तर झालंय ना, म्हणजे आता त्याच्या पॉडकास्ट संग काय गप्पा मारायच्या तुम्हाला? अंड्यातलं पोरग ते माझ्या संग मारा. का नको का? नाही, असं काय नाही, तुमचे पण मारू, पण ते तुमच्या चॅनलवर टाकू ना. आपल्या चॅनलचा विषय म्हणजे कसं आहे, जरा ठीक आहे, मी आपल्या पण येते कधीतरी टाइम काढून, तेव्हा आपण मारू आपल्या गप्पा. चालतंय ना? दादी क्यूट आहे आपण. तुम्ही तुम्ही पण डबल क्यूट. चला येते मी. लाजवलं बाबा. प्रसाद, ए, हा. आजा, या लवकर इकडे. हा, जाऊ दे हा. मला. हा, चालेल. एक तर माझ्याकडे सावकाश टाइम जाऊ. नसतो. हं. काढू आपण त्याच्यानंतर separate मी time. जाणार आहे सेपरेट टेलर टाइम. स्विफ्ट संग सॉन्ग कर. चला. म्हणजे या व्हिडिओचे टायटल स्पॉन्सर आहे ऑड क्रिएटिव्ह अँड मॅनेजमेंट आणि को स्पॉन्सर आहे बिंज बार. म्हणजे तुमचा बिझनेस तुम्हाला डिजिटली ग्रो करायचा आहे, सोशल मीडियावरती प्रेझेन्स वाढवायचा आहे, किंवा तुम्हाला चांगल्या प्रकारचं शूटिंग आणि एडिटिंगचे सर्व्हिसेस हवेत, तर जे आपले टायटल स्पॉन्सर आहे तुम्ही त्यांना डिरेक्टली मेसेज करू शकता. त्यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी डिटेल्स दिलेले आहेत. इंस्टाग्रामचं पेज आहे, तुम्ही डायरेक्टली जाऊन त्यांना मेसेज करू शकता तुम्हाला या सर्व्हिसेस हव्या असतील तर. चला, जास्त वेळ घेत नाही, सुरू करू. चला. कसे पब्लिक नवीन सेटअप आणि नवीन व्यक्तिमत्व आणि खतरनाक अशी पॉडकास्टची सुरुवात करतोय. मला कसं वाटतंय? खूपच भारी, एकदम झक्कास. म्हणजे असं फील आलंय ना. हा, खूप भारी फील होतोय, मजा येते एकदम. तर म्हणलं नवीन सेटअप आहे, सगळं नवीन आहे, पण प्रश्न जुना आहे नेहमीचाच आपला आपुलकीचा प्रश्न, की दादा तू किती कमवतोस नक्की? तसं डायरेक्ट तुम्ही सांगू नाही शकत, पण जसं बघायला गेलं तर समजा माझे मित्र आहेत 5-6 मित्र, त्यांना मी घेऊन अमेरिकेला जाऊ शकतो आणि परत रिटर्न पण येऊ शकतो. त्यानुसार तुम्ही अंदाज लावा. आता बेकार. आता वय किती आहे तुझं? आता मला 21 पूर्ण होईल डिसेंबरला. डिसेंबरला 21 पूर्ण होईल आणि 5-6 जणांना तू अमेरिकेला घेऊन जाऊ शकतो, म्हणजे ही लय खतरनाक मोठी गोष्ट आहे. थँक्यू. पण दादा कसं एकदम भारी झालंय ना. हा, कारण माहिती विषय तुम्हाला कसा आहे, विषय ऑड आहे. क्या बात आहे, म्हणजे कळलं ना पब्लिक, विषय वाढे. आणि आता सुरुवात करू ह्या सगळ्याची. जिथून तू सुरुवात केली युट्यूब मधून आणि इन्स्टावरून वगैरे तू व्हिडिओ चालू केले, त्याची सुरुवात कशी झाली नक्की? सुरुवात 2019 ऑगस्ट होता. ऑगस्टच्या शेवटीचा आठवडा आठवतो मला, गणपती यायच्या अगोदर एकदम. गणपती ज्या दिवशी आले त्या दिवशी चॅनल ओपन केला. आणि त्यावेळेस काही विचार नव्हता केला की मला कॉन्टेंट काय क्रिएट करायचंय किंवा काय करणार आहे मी. बाकीच्यांना बघून आपण पण काहीतरी चॅनल ओपन करून आपण पण काहीतरी कॉन्टेंट आपलं करावं. कारण की लहानपणापासून एक आवड होती, नाटक करायचो शाळेमध्ये, सगळीकडं जिकडे कार्यक्रम असं हळदी कुंकाचे तिकडे जाऊन नाटक करायचो. ती एक आवड होती, तो एक छंद होता. विचार केला की आपण आपलं काहीतरी सुरू केलं पाहिजे. खूप किती दिवस बसायचं. बरोबर. आणि सोशल मीडिया त्यावेळेस हाय चाललं होतं, म्हणजे तसं आता चालू आहे. तेव्हा वय काय होतं? तेव्हा मी असं 17-18 बर. त्यावेळेस सुरुवात केली. त्याच्यानंतर मग युट्यूब चॅनल खोलला आणि मग सगळ्यात पहिला व्हिडिओ मला आठवतोय मंडे मॉर्निंग्स म्हणून आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. तो सगळ्यात पहिला. त्याच्या अगोदर एक केलं पण त्याच्यावर कॉपीराईट आला. त्यावेळेस मला माहित नव्हतं कॉपीराईट क्लेम काय असतो, स्ट्राईक काय असते. क्लेम आलता पण मी घाबरून तो डिलीट करून टाकला. त्याच्यानंतर मंडे मॉर्निंग म्हणून एक व्हिडिओ टाकला. त्यावेळेस लोक जास्त बघत नव्हती, कोणा ओळखत पण नव्हती. आणि युट्यूब असा प्लॅटफॉर्म आहे जिथं वेळ लागतो, म्हणजे पॉप्युलरिटी गेन करायला फिर आपल्याला ऑडियन्स भेटायला खूप वेळ लागतो. तर मग मी जायचो इकडं तिकडं, द्यायचो लोकांच्या जे पॉप्युलर क्रिएटर आहेत सगळे, त्यांच्या कमेंट खाली जाऊन बघायचो, अरे भाई मेरा भी व्हिडिओ देखो, माझा पण व्हिडिओ बघा, अशा कमेंट करून मी लोकांना बोलवायचो माझ्या चॅनलवर. पहिले 3 वर्ष 3000 सबस्क्रायबर होते माझे. बर. आणि कॉन्टेंट हेच होतं? कॉन्टेंट सेमच होतं. कॉन्टेंट मी सुरुवातीला काय केलं, फॅमिली, मला पहिल्यापासून होतं की काहीतरी फॅमिली करू, असं की सगळी ऑडियन्स बसून बघून असं होतं की खूप सारे शिव्या घालतात किंवा असे खूप सारे वल्गर व्हिडिओ होते, ते पटकन व्हायरल होतात. पण माझं जसं कॉन्टेंट होतं ते व्हायरल व्हायला खूप वेळ लागणार. मला माहिती होतं पहिल्यांदा मी ज्या प्रकारचं कॉन्टेंट करतोय ते कॉन्टेंट व्हायरल व्हायला खूप वेळ लागणार आहे, कारण की लोक बघत नाहीत असं कॉन्टेंट, त्यांना जास्त पटकन व्हायरल होणार लागतं. पण तसं मला नव्हतं करायचं. त्याच्यामुळे मी फॅमिली, पहिले तर आईचं कॅरेक्टर केलं सगळ्यात पहिले, जे मम्मीकडून माझ्या इन्स्पायर आहे. त्याच्यानंतर दीदीचं, ती दीदीकडून इन्स्पायर आहे. स्वतः मी ते माझ्याकडूनच इन्स्पायर केलं. नंतर मग हळूहळू शेजारी, मम्मीची एक मैत्रीण आहे,
आहे तर मग ते कॅरेक्टर शेजारीकडून इन्स्पायर केलं. असं ओके. करून करून मग एक शेजारी झाली, 2 शेजारी झाली. मला असं वाटलं की तारक मेहता का उलटा चष्मा आपण लहानपणापासून सगळे बघतो त्यांची एक सोसायटी. मी बरोबर. पण माझी सोसायटी का नाही काढू शकत? बर. माझ्या स्वतःच्या कॅरेक्टर सोबत मी पण माझी सोसायटी काढू शकतो. तर मग मी विचार केला की हा आपण अजून कॅरेक्टर आणू फक्त महाराष्ट्रातले, कारण की माझी जी फॅमिली आहे ती महाराष्ट्रीयन आहे. हा. तर मग मी विचार केला एक बंगाली दाखवू, एक साऊथ इंडियन दाखवू बर. किंवा मग एक इकडं बिहार, युपी बिहार दाखवू. असं करता करता मग थोडे ह्या प्रांतातले त्या प्रांतातले कॅरेक्टर ऍड करत गेलो. मग त्या प्रांतातले लोक बघायला लागले, रिलेट करायला लागले की हा हे आमच्याकडचं कॅरेक्टर आहे, याच्याबद्दल अजून सांगा, आमचे सण कसे साजरे करतात. असे हळूहळू मी कॅरेक्टर वाढवत गेलो लोकांच्या इच्छेनुसार. आणि हे सगळं करत असताना म्हणजे जेव्हा तू पहिल्यांदा साडी घातलीस, जेव्हा पहिल्यांदा कुर्ते विरते घातले आणि तू असं व्हिडिओ करायचा, तेव्हा घरच्यांची रिएक्शन काय होती आणि घरचे काय करतात बेसिकली? बेसिकली घरच्यांची रिॲक्शन खूप वेगळी होती. मी पहिले 3-4 महिने जेव्हा चॅनल खोलला तेव्हा सांगितलंच होतं कोणाला. आईला पण नव्हतं सांगितलं, पप्पांना तर माहितीच नव्हतं. आणि तसं माझे घरचे पप्पा तर दिवसभर कामाला असायचे आणि मम्मी घरात असायची. ते काय करतात, वडील काय करतात? पप्पा रयत शिक्षण संस्थेमध्ये ऑफिस सुपरिटेंडंट आहेत कॉलेज. म्हणजे शिक्षक आहेत नाही नाही, ऑफिसमध्ये जे कामं असतात ते ओके. सगळे हँडल करतात. आणि आई हाऊसवाईफ आणि दीदी कॉलेजला जायची, माझ्यापेक्षा बरं. मोठी 4 वर्षांनी. तर मग मला वेळ असायचा शनिवार रविवार, कोण नसायचं काय नसायचं. मग विचार करायचो की, कारण की मी पहिले 3-4 महिने कोणाला सांगितलं नव्हतं घरामध्ये, मम्मीला पण नव्हतं माहिती. तशा सगळ्या गोष्टी मम्मीला सांगतो, पण ती गोष्ट नव्हती सांगितली, कारण की कुठं मनात भीती होती. कारण की लहानपणी जे साड्या घालायचो ते ठीक होतं, पण मोठं झालंय तरी पण पोरगं साडी घालते म्हटलं, आपला समाज त्या प्रकारचा अजून एवढा ओपन अप नाही झाला ह्या गोष्टींसाठी. बरोबर. आपल्याकडे खंत वाटते अशीच की एवढे खूप सारे कलाकार होऊन गेले, तरी पण लोक एखादा जर साडी घालते किंवा एखाद्या साडी घालून व्हिडिओज करते त्याला वेगळ्या दृष्टीने बघतात. तो दृष्टिकोन अजून पण लोकांचा चेंज नाही होते, तो लवकर चेंज झाला पाहिजे. तेव्हा कारण की त्याच्यामुळे मी घाबरून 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 सुरुवात केली घरातून. मम्मीची साडी चोरून घालायचं का? नाही, मम्मीची साडी घालायचं मम्मीला माहिती होतं की हा काहीतरी करतोय, पण काय करतोय हा माहित नव्हतं. कारण की पप्पांना तर अजिबात माहित होतं, कारण पप्पा राग येत त्यांना, त्याच्यामुळे पप्पांना सांगितलं नव्हतं. एकदा मम्मीला सांगितलं की मी असं असं केलंय, 2-3 महिने झालं करतोय. मग मम्मीने विचारलं याच्यात काय स्कोप आहे, पुढे जाऊन याच्यामध्ये करिअर आहे का? तिला बसून सगळं सांगितलं, असे असे खूप क्रिएटर आहेत, त्यांचे व्हिडिओ दाखवले, त्यांना एवढे एवढे सबस्क्रायबर आहेत आता, त्यांची लाईफस्टाईल अशी आहे आता, मला पण असं काहीतरी व्हायचंय. आईने तर विचारलंच असेल की यातून किती पैसे मिळणार आहे तुला एकंदरीत? हा, आईने विचारलं होतं की काय याच्यामध्ये, असं विचारलं होतं की स्पेसिफिक पैसे किती भेटणार आहे तुला किंवा काय. पहिलं तर विचारलं तू शाळा वगैरे याच्याकडे कमी लक्ष देऊन हे करतोय, त्याच्यामध्ये स्कोप आहे का, तू पुढे जाऊन तुझं घर चालू शकतो का, कारण की शिक्षणाकडे दुर्लक्ष करून हे करतोय तू, याच्यामध्ये असं काय. मग तिला बसून सांगितलं, सगळं समजून सांगितलं की असे असे क्रिएटर्स आहेत, खूप सारे सक्सेसफुल स्टोरीज आहेत, तिला दाखवलं सगळं. मग तिला विश्वास झाला त्या गोष्टींवर. मग तिने सपोर्ट करायला सुरुवात केली. पहिले माझ्याकडे छोटा मतलब 6,000चा फोन होता, नंतर तिने पैसे साठवून तिच्याकडे पैसे दिले आणि त्याच्यानंतर मी पहिला Note 9 रेडमीचा फोन घेतला होता. त्याच्यावर मी सुरुवात केली माझ्या याच्यात. रेडमी 9 वरती सुरुवात केली? रेडमी 9 वरती सुरुवात केली. म्हणजे मम्मीला काय माहित नसताना मम्मीने तिच्याकडचे पैसे दिले. क्या बात आहे. त्याच्यानंतर सुरुवात झाली 2021 पर्यंत 3,000 सबस्क्रायबर्स होते. रेव्हेन्यू पण $36 होता 1 वर्षात. म्हणजे व्हिडिओजला व्ह्यूज पडायचे 1,000-2,000. किती व्ह्यूज यायचे तसे जर व्हिडिओ टाकले? रोज व्हिडिओ टाकायचा का? तेव्हा पण मी रोज टाकायचो. दर म्हणजे पहिले तर दिवसात टाकायचं, नंतर लोक म्हणजे रोज टाक. म्हटलं रोज टाकून बघू काही रिस्पॉन्स येतोय का चांगला, रोज टाकायला लागलो. मग ती एक सवय म्हणजे झाली. 3 वर्ष तू कंटिन्यू रोज व्हिडिओ टाकत होता, व्ह्यूज नसताना पण? नसताना पण, जरी माझ्याकडे पडत नाही नुसतंही पण मी टाकायचो. पण तुला डिप्रेशन नव्हतं वाटत की, असं डिप्रेशन नव्हतं की काय राव, म्हणजे टेन्शन नव्हतं की आपण एवढं रोज कष्ट करतोय, रोज एडिट करतोय, रोज स्क्रिप्ट करतोय आणि तरी लोक पाहत नाहीत? थोड्या रात्रीचं यायचं, दिवसभर काय नव्हतं वाटत. रात्री झोपताना यायचं की आपण अभ्यासाकडे दुर्लक्ष करतोय, आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून ह्या कामाला सगळ्यात पुढे ठेवतोय. समजा पुढे जाऊन नाहीच झालं माझ्या चॅनलचं काही, तर माझे हे मागचे अशी वर्ष वायाच जाणार ना. थोडंसं येतं डोक्यात, प्रत्येक माणसाच्या येतं. कोणी सुपर नॅचरल नाहीये, कोणीच नाहीये, प्रत्येकाला असतं डोक्यामध्ये, विचार असतात खूप सारे. बरोबर. आणि ते मी कोणासंग शेअर नव्हतं करू शकत, पण त्यावेळेस ही गोष्ट होती ना. आईला सांगायला तर ती मला 2 कानफडा देईल, लाग अभ्यासाला. दीदीला नाही सांगू शकत, तिला तिचं अभ्यासाचं टेन्शन पडलंय, आणि पप्पांना तर माहितीच नाही. त्याच्यामुळं एकटाच हे करा. मग तेव्हा तू स्वतःला कसं सांभाळायचं? तेव्हा काही नाही, फक्त म्हणायचो विश्वास सगळ्यात महत्वाचा असतो
माणसाला आणि कॉन्फिडन्स स्वतः. आपल्याला जर एखादी गोष्ट येते, आपल्याला माहिती आपण ती करू शकतो, तर मग माणूस मागं नाही हटत. माणूस तेव्हाच मागं हटतो जेव्हा त्याला माहिती असतं मी नाही करू शकत. जेव्हा माहिती असतं क्या बात आहे. मला करायचंय, माझ्याकडे आहे, तो झटत राहतो. किती वर्ष जाऊ, किती किती दिवस जाऊ, त्यासाठी मागं नाही हटत. म्हणजे कंटिन्यू जवळजवळ 900 दिवस तू रोज कॉन्टेंट टाकत होता. हम्म. आणि मग फॅमिलीचं जेव्हा तू तारक मेहता वगैरे तिथून तू इन्स्पिरेशन हा. घेतलं आणि जेव्हा लोकांमध्ये तो व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा लोकांसमोर एक तर होतं की व्हायरल झालाय, भारी करतोय, पण दुसरा अँगल जो आपल्या समाजाला पटत नाही की साड्या घालून किंवा हे कर, तर ते कसं तू घेतलं की लोकांनी नावं ठेवलीच असतील ना? पप्पा बेसिकली रागवायचे मला, हे कवर चालणार आहे, कवर घालणार आहे ह्या पोरगा साड्या, काय होणार आहे याचं. म्हणजे हेच असायचं घरात रोज रात्री कटकट. जेव्हा त्यांना समजायचं मी काहीतरी साडी घालून काहीतरी केलंय, ती कटकट घालायचे घरात मम्मी भोवती, दीदी भोवती. तर मम्मी आणि दीदी ह्या दोघी सपोर्ट करायच्या. आणि पप्पा, कारण की पप्पांचं असं होतं ते बाहेर जायचे, बाहेरचे लोक त्यांना काहीतरी बोलणार. समज महत्वाचा असतो. हा, बरोबर. मग ते बाहेरचे लोक त्यांना बोलले का मग त्यांना वाईट वाटायचं, तुमचा मुलगा काय करतोय, हेच करतोय का तेच करतोय का. मग ते घरी येऊन मला बोलायचे, मम्मीला बोलायचे, माझ्यापेक्षा जास्त मम्मीला बोलायचे. पहिलं जेव्हा युट्यूब कडून ते 3 वर्ष फक्त $36 होते, तर पहिला जेव्हा रेव्हेन्यू आला तो कितीचा होता तो सांगू शकतोस तू? पहिला मला आठवते असा 3 म्हणजे 2 नोव्हेंबर आणि डिसेंबरचा 2 मिळून आलता. जानेवारी 26 असा 25 च्या 26 जानेवारीला आलता 6,80,000 समथिंग. 6,80,000? हा. आणि तेव्हा पप्पांची मम्मीची रिएक्शन काय होती, तेव्हा तुझी shock. काय होती? मला पण नव्हता एवढा विश्वास. कारण की मला तो माहिती $1 $2 पाडायचा माझा पहिले. जेव्हा माझे व्हिडिओ व्हायरल झाले तेव्हा जास्त एवढा स्टेज बघितला मी, कारण की कोणालाच माहिती नसतं नेमकी काय असतं त्याच्या मागे. बरोबर. मी पण शॉक झालो होतो. तू ते काय बघून. काय बोलला घरी? मला ते सिच्युएशन मी काय नाही ऐकायची. म्हटलं, एवढे एवढे पैसे जमा झालेत असं तसं. त्यांना विश्वास बसला नाही. बँक मॅनेजर खादरला. तो म्हटला काय नेमके कुठले पैसे आहेत हे, बोलून घेतलं. त्याच्यानंतर मग सांगितलं असा चॅनल आहे म्हणून. ते झालं त्याच्यानंतर मग सगळ्यांना पप्पा आले असतील ना तेव्हा बँकेत? हा, पप्पा आले होते की माझ्या मग मुलाने माझा कमवले. मुलगा काय नाही असं तसं युट्यूब करतोय असं. कारण की जे असतं गुगल कडून ते अशा नॉर्मल बँकेत नाही ती जी मेन बरोबर. शाखा असते सोलापूरची, किंवा मग तिकडं सोलापूरला गेलो, तिकडे जाऊन तो सगळं फॉर्म फिल करून दिला, असं असं हाय म्हणून. ते काही माहित नव्हतं मला काय करायचं असते. पैसे अडकून बसले होते माझे. पहिले ते आले म्हटलं निदान काहीतरी तरी द्या. सगळे अडकून बसले तिकडे. 3 ठेवा 3 तरी द्या. तिकडे जाऊन फॉर्म भरला 2-3 दिवसांनी, मग रिफ्लेक्ट झाले. ओके. पप्पांची रिएक्शन काय होती? पप्पा एकदम पप्पा भांडत असतील ना, माझ्या मुलाचे पैसे दे इकडे, नाही साड्या घालून करतोय तो इथं, तुम्ही पैसे नाही देत. मग उलट झालं. मग पप्पा सांगायला लागले, हा बघा आमच्या मुलाचा चॅनल. हो, साडी घालतो पण माझ्या मुलाला. चॅनल हाय बघा. वा. म्हणजे दादा मला पण आठवतंय की जेव्हा मी सुरुवात केली ना या सगळ्याची, तेव्हा मला पण मी असं मम्मीला सांगितलं होतं. आणि पहिला व्हिडिओ माझा मम्मी सोबतच होता लॉकडाऊन मध्ये, की चॅलेंज बाय आई म्हणून. आणि नंतर जेव्हा कॅमेरा घ्यायची वेळ आली की आता कॅमेऱ्यात करायचंय, कारण की पॉडकास्टला चांगले कॅमेरे माईक वगैरे लागायचे, तेव्हा मम्मीनेच पैसे दिले ते. आणि मग म्हणजे पहिल्यांदा सगळ्यांना सपोर्ट जे करतात ते आई सपोर्ट करते की कर काहीतरी बाबा काय नाहीतर. आणि मग पप्पा असतात नंतर काय, हो. फक्त त्यांना तोपर्यंत प्रूव्ह करून द्यायची वेळ हा, असते. तेच असतं. आता तुझी ही सगळी जर्नी होती, त्याच्यामध्ये तुला प्रॉब्लेम्स काय काय आले नक्की सुरुवातीला? सुरुवात एक तर झालं व्ह्यूज नव्हते येत वगैरे, पण त्याच्या पलीकडे जाऊन पण प्रत्येकाला काहीतरी प्रॉब्लेम्स येतातच. मला सगळ्यात मोठी अडचण तर होती की मोबाईल तर होता पण माईक नसायचा. सगळ्यात मोठी गोष्ट माईक नव्हता. त्याच्यानंतर ट्रायपॉड नव्हतं माझ्याकडं. आणि मी हाताने शूट केलेत भरपूर. माझ्या जर मागं जाऊन व्हिडिओज बघितले, आता शूट करायचं हात घेऊन असं, किंवा मग मोबाईल कुठेतरी ठेवून. ट्रायपॉड नव्हतं आणि माईक होता बोयाचा. जसं मला असं वाटतं प्रत्येक युट्यूबरनी वापरला असं starting ला. सुरुवातीला तोच असतो ना काय? तो एक बोया. होता, पण त्याचं काय व्हायचं ना, माझ्या मोबाईलला कनेक्ट नसायचं. हा तो Connect होत नव्हता. रेडमीला कनेक्ट होतो बरोबर. मग मी काय काय अख्खा व्हिडिओ शूट करून झाला परत डब करायचं. बर. कारण की तसा आवाज मला आवडत नव्हता. मला खूप परफेक्शन आहे की आवाज एकदम क्लिअर झाला पाहिजे. मग एकदम डब करून पार जरी त्यात कारण की आपण अशा मोबाईल शूट केला तर आवाज थोडासा घुमतो. बरोबर. मला तो घुमणारा आवाज नाही आवडत. मग मी डब करायचो पूर्ण व्हिडिओ. मी डबिंग जवळजवळ आता पण 1 वर्ष केली, 21 ते 22 डब केली. त्याच्यानंतर मग चांगला नीट कनेक्ट होणारा माईक, थोडा महाग होता, मग तो नीट कनेक्ट होणारा माईक घेऊन मग केली. दुसरे घरून काय प्रॉब्लेम्स होते नंतर? घरातले मोस्टली तर शूट करताना प्रॉब्लेम भरपूर यायचे. कारण की घरी
असायचं याचं इथे काम चालू आहे, मला तिथे शूट करायचंय, मग मला तिथे करता येत नसायचं. किंवा दीदीच्या रूम मध्ये तर मला एंट्रीच नव्हती, कारण की ती खूप सगळ्या तिथे अशाच असतात का? हा. आणि नंतर आता म्हणतात का आता पण नाही, नाही अजून पण नाही, अजून पण नाहीच नाही. तू तसाच आहे माझ्यासाठी, तू किती मोठा हो. एंट्री ते नाही. नातं कधी नाही बदलणार ना. वा. तुम्ही मोठा व्हा, बारीक व्हा, ते सेमच राहणार. ते नातं कधीच नाही बदलू शकत. तिच्या रूम मध्ये अजून पण मला शूट करायची परमिशन नाही. तिच्या रूमच्या बाहेरून तरी गेलं तरी आवाज नको करू. अजून पण आहे तसंच. त्यावेळेस पण याच्या मोस्ट प्रॉब्ली माझ्याकडे जेव्हा ट्रायपॉड नव्हतं तेव्हा मी हातात घेऊनच सगळीकडे हिंडायचो म्हणजे. आणि बाहेरचा शूट असेल तर मग बाहेर सगळ्यात मोठा डिफिकल्टी तीच असते. आपण जर एकटं शूट करतोय तर आपल्याला एक तर अँगल माहित नाही नीट, आपण कुठल्या जागेवर थांबलोय, परत त्याच जागेवर कॅरेक्टर मला यायचं दुसरं. मग बरं. हा अँगल आणि हा अँगल, मग मी डोक्यात ठेवायचो हा हात असं डोक्यात ठेवायचो. बापरे. हा, किंवा मग ह्या हाताचं हे बोट आणि ह्या हाताचं हे बोट. म्हणजे कसं? म्हणजे समजा आता माझं कॅरेक्टर असं, मी समजा मी इथं बसलोय, हा. तर ह्या साईडला बसली सुमित्रा, मग सुमित्रा, शर्मिला, मध्ये कोण आहे नावाने लक्षात ठेवायचं. असं हा. ह्या लेवलला हे हा. करायचं. आणि मग बाहेर जेव्हा तू साडी घेऊन घालून जायचा तेव्हा भीती नव्हती वाटत की लोक काय म्हणतील किंवा साडीची मला कधी भीतीच नाही वाटली, कारण की लहानपणापासून मी नाटकांमध्ये साड्या घालायचो. त्याच्यामुळे साडीची कधी अशी मला भीती नाही वाटली ना. शरम आली मला घालून द्यायची कुठं, कुठे बोला. दीदीला लाज वाटायची साडी घालायची, पण मला नाही लाज वाटली साडी घालायची कधी. तुझ्याकडे जास्त साड्या असतील ना मम्मीपेक्षा? हा, मम्मी कशी जास्त ना 100-1 साड्या असतील. मम्मी तुझ्याकडे उधार घेत असेल की मला 2-3 हा. साड्या दे. मम्मी म्हणते कधी कधी बाहेर माझ्याकडे धडाची साडी तुझी दे, कारण की मी एकदम चांगल्या चांगल्या साड्या निवडतो माझ्या कॅरेक्टरसाठी. मग शॉपिंगला मम्मी तू सोबत जात असेल साड्याला? मीच जातो, मी ऑनलाईन जास्त करून ऑनलाईन. वा, तुला साड्यांची म्हणजे टेस्ट वगैरे हा, कळली माहित. असेल कुठली चांगली आहे आणि ते? मी साड्यांचं इतकं डिटेल मध्ये प्रत्येक साडीचा पॅटर्न चूज केलाय मी. म्हणजे आता शर्मिला साडी घालतीये हा. ना, तिचा प्लेनच काट पाहिजे मला. तिची प्लेनच साडी पाहिजे आणि फक्त काट पाहिजे. शर्वरी घालती फ्लावर्स पाहिजे, कारण की ती बेंगॉली हा. आहे, त्यांच्याकडे जास्त फ्लॉरल जास्त चालतं. बर, त्याच्यानंतर गुजराती बांधणी साडी पाहिजे मला. प्रत्येक नाव मी पहिल्यांदा ऐकतोय. म्हणजे ते लक्षात, एकदा आपण सुरुवात केली तर आपल्याला गोष्टी कळत जातात, माणूस शिकत जातं. आणि तुम्ही जेवढं परफेक्ट करता तेवढं जास्त लोकांना आवडतं, तेवढं जास्त ते कनेक्ट करतात. त्याच्यामुळे त्यांना शर्वरी आवडते, कारण की त्यांना ती बेंगालीच वाटते. आणि जेव्हा तू हे साड्या झाल्या, ड्रेस वगैरे आल्या, मग दीदी येत असेल ड्रेस बीस घ्यायला? नाही, तिला जास्त आवड नाही या गोष्टींची. नाही ना, तुझी ड्रेस वगैरे नाही घेत? नाही, तिला मी देतो, हे घाल तू, तुला चांगलं दिसेल अशी येते. कारण की ती जास्त अभ्यासामध्ये जास्त फोकस असते. MBBS साठी प्रिपेअर होते म्हटल्यावर तिला काय कपडे कुठले द्या, कुठले, मला पुस्तकं द्या. हा, तिला पुस्तकं वगैरे देतो मी, म्हणजे सगळं. काय सांगशील म्हणजे ह्या जर्नीमध्ये तिने सगळी जर्नी पाहिली, म्हणजे हा, मोस्टली तीच सोबत होती, म्हणजे मग ती जेव्हा ट्रायपॉड नव्हतं तेव्हा तू विचारायला नाही गेला का एक धर ना 2 मिनिटं हा, मोबाईल तिला धर? मी जास्त करून तिला डिस्टर्ब नाही केलं, कारण की तिची महत्वाची वर्ष होती. हा. त्याच्यामुळे मग तिला मी जास्त डिस्टर्ब नव्हतं करायचं. कधी कधी असं का तू डिस्टर्ब करत नव्हतं का ती भाव देत नव्हती की नाही पकडणार मी? ते तर होतंच, कारण की तिचं असं हे जा, मला नाही करायचं काय, मला माझं पडलंय, हे प्रत्येकाचं असतं. तरी म्हणायचं एखादा सीन आहे, आता मला पायावरून खाली यायचंय, मग तुम्हाला नाही करता येणार, ट्रायपॉड नाही, कोणतरी पाहिजे तिथं धरायला, तेवढा पुरतं तेवढा सीन ती करून द्यायची. काय द्यायला लागायचं त्याच्या बदल्यात मग? मोबाईल काय धरण्याच्या बदल्यात नाही द्यायला लागायचं. तिला म्हटलं होतं जेव्हा माझं व्हायरल झालं तेव्हा मी काहीतरी दिलं का नाही? हा, दिला, मोबाईल दिला, मोबाईल कुठला? आयफोन. बेकार. मग आता पकडते का मोबाईल? आता न अजून पण नाही. तरी नाही, आयफोन देऊन पण तीच कंडिशन आहे. ट्रायपॉड घेतलंय मी, आता काय आता काय नाही. आता तिला काय सांगशील, म्हणजे थोडक्यात तिला एक असं, म्हणजे बहिणीबद्दल तुला काय वाटतं, त्या नात्याबद्दल? ती म्हणजे तिच्याकडून मी शिकलो जे काय शिकायचंय, कारण की सुरुवात मी तिला बघितलं, ती माझ्या बरोबर करायची नाटक. ती पप्पा आणायची, ती सीडी आणायची, ती लावायची. त्यावेळेस मला काही डोकं नव्हतं. मी 4 वर्षाचा असेल जेव्हा मी पहिलं नाटक केलं, 4.5 वर्षाचा. ती बनायची माझी सून बनायची ती, आणि मी मला लहानपणापासून मोठं व्हायला आवडायचं. ती दरवेळेस छोटी व्हायची, मी दरवेळेस मोठं व्हायचो. मग मी म्हणायची हा, ही पोरगा लागत होती, ही पोरगी लागत होती, अशी म्हणायची. नाही ते काय म्हणा, दोन्ही रोल मी प्ले करत होते, काय विषय नाही. तर तिने मला ऍक्टिंग शिकवली, डान्स पण तिने शिकवला. बर. हा, आणि जेवढ्या काही गोष्टी म्हणजे प्रत्येक वळणाला ती माझ्या बरोबर होती, ती आणि आई. म्हणजे मला काही पण करायचं, मी तिला जाऊन विचारायचो, हे कसं कसं करू मला सांग. किंवा अभ्यासात पण कारण की ती मोठी म्हटलं, मला ते एकदा 7वी 8वी मॅथमॅटिक्स जरा अवघड होत जातं. मग दीदी हे कसं करायचं सांग एवढं. ती म्हणजे अभ्यासामध्ये असेल किंवा ऍक्टिंग मध्ये असेल किंवा डान्सिंग मध्ये असेल,
ती सगळीकडे सपोर्ट करायची. ओके, म्हणजे खरं आधारस्तंभ मागे दिदी आहे तसं. दीदी त्या आई. बाबतीत ऍक्टिंग क्या बात आहे. आमच्याकडे जरा उलट आहे, म्हणजे हम्म. मी जास्त हुशार होतो, मी सांगायचो ऐकते ना दीदी. अच्छा. त्याच्यामुळं असं होतं. आता ताईबद्दल सांगितलं, आईबद्दल तर तू पहिल्यापासून बोलतोच की आईने कसा सपोर्ट केला. वडिलांनी आधी सपोर्ट नाही केला पण नंतर केला. हम्म. पण तरी पण तुला वडिलांबद्दल आता काय वाटतं रे? म्हणजे मुलं आईबद्दल बोलतात, बहिणीबद्दल सांगितलं, वडिलांबद्दल तुला काय वाटतं? मी जसं सांगितलं त्यांनी सपोर्ट नाही केला, पण मी असं म्हणेल की त्यांचा एक सायलेंट सपोर्ट होता. म्हणजे त्यांनी आजपर्यंत मला कधीच मारलं नाही. हे तुम्हाला जरा हे वाटेल, पण एकदा दोनदा मला आठवतंय फक्त त्यांनी मला मारलेलं. पण त्याच्यानंतर त्यांनी मला कधी हात नाही उचलला. त्यांनी माझ्यावर रागवायचे तेवढ्यापुरते तेवढे, पण त्यांचं काय असतं ना, म्हणजे पुरुषांचं असतं असं आपल्या, की बाहेरच्यांनी आपल्याला कुणी काही बोललं का ते आपल्या डोक्यात राहतं. तसे त्यांना माझी कला लहानपणापासून आवडायची. पण जेव्हा त्यांना लोकं बोलायला लागली, की "अरे, तुमचा मुलगा साड्या घालतो." पुरुषांना ते असे डोक्यात खटकतं. पप्पा असे थोडेसे त्या टाइपचे. ते कधी असे बोलले नाही, की हाणलं नाही किंवा हात वगैरे उगारला नाही कधी माझ्यावर. त्यांना फक्त वाईट वाटायचं, की मला असे लोकं बोलतायत बाहेर जाऊन. मग ते येऊन आई हे करायचे. पण त्यांनी मला असं कधीच हे नाही केलं, की कधी नाही म्हटले, "तू हे सोडून दे किंवा हे करू नको." बोलायचे, "कवर चालणार आहे हे तुझं." जर त्यांच्या ठिकाणी कोणी दुसरं असतं डेफिनेटली मला हॉस्टेलला टाकून दिलं असतं. असं ते मेंटली जर असाल, की माझ्या खूप सारे शाळा बदलल्या, तर माझी कधी-कधी इच्छा नव्हती होत, की मला जायची नाही शाळेत. मला आवडत नसायचं म्हणजे बेसिकली ते. मग तेव्हा पण त्यांनी कधी मला रागवलं नाही. ते म्हणजे जाणून घ्यायचे, की त्यांची ट्रान्सफर होती, त्यांचे बदल्या होतात. त्यांनी ते समजून घेतलंय अशा भरपूर वेळेस. म्हणजे वडील असे आहेत ना, की ते म्हणजे जेवढं कधी मला बोलून नाही वाटतं, दाखवती त्यांचा बोलून सपोर्ट. कधीच दाखवणार. तू हां. किती चांगलं कर किंवा किती खराब कर ते डायरेक्ट नाही बोलणार, नाही ओरडणार 100%. ओरडणार. आणि पण त्यांचा सपोर्ट लय महत्वाचा असतो. एक सायलेंट सपोर्ट सायलेंट जो असतो सपोर्ट ना, असतो त्यांचा. कुठेतरी तुला बॅक ऑफ द माइंड माहितीये की वडील आहेत माझे. वडील आहेत, ते आहेत, काही विषय नाही. जेव्हा ते म्हणतील तेव्हा बघू. हं. आणि आणि त्यांची जीभ अशी ना ते अ, जेव्हा माझं झालतं मौजमध्ये माझा असा व्हिडिओ मौज होतं प्लॅटफॉर्म त्याच्यावर पण मी टाकायचो असे व्हिडिओ. तेव्हा ते म्हटले होते, की आता मौज म्हणजे चांगले व्हिडिओ द्यायचे पण तिकडून काही हे नव्हतं. ते म्हटले YouTube पण तुझं होईल बघ तुला YouTube कडून सुरू होणार आता. असे ते बोलले होते असे. तर त्यांचं बोलणं ते त्याच महिन्यात खरं झालं. म्हणजे त्यांचं आहे तसं. त्यांच्या मनापासून निघलं होतं. कारण ते बघत होते मला 3-4 महिने 3-4 वर्ष मी करतोय हे कंटिन्यू. ते कुठेतरी त्यांच्या तोंडातून निघलं होतं, की आता याचं होणार. आता खूप झालं. याला खूप बघितलंय असं करताना. वा, त्यांच्या आतून एक जसं देवच बोलला, की आता आता तरी होऊन जाणार असं. आणि त्याच्या 1 महिन्यानंतर माझा चॅनल पण झाला व्हायरल. क्या बात आहे. म्हणजे तो सायलेंट सपोर्ट जो म्हणतो आपण, किंवा हां. हे न कळत तुझ्या तोंडावर कधी ती तारीफ नाही करणार, हां. पण त्यांची इच्छा त्यांना प्रत्येकाची इच्छा असते, पण ते अ, दाखवत नाहीत, बोलून दाखवत नाहीत. बरोबर. ते त्यांची इच्छा होत नाही. जसं आपली पण इच्छा होत नाही त्यांना काही बोलायची. त्यांची बरोबर. पण इच्छा होत नाही. बोलायचं भरपूर असतं, हां, पण ते पण का इच्छा माहिती का ती हिंमत नाही होत. हां. आई म्हणजे संग आपण करतो, आई वडिलांसंग नाही समोर करू बोलू शकत. शकतो. तो एक रिस्पेक्ट, आदरयुक्त भीतीच असते ती मुली करू त्याच्यामध्ये. शकतात, हा, मुलं नाही करू शकत. नाही करू शकत. पण ते ते करायचे असं हां, प्रत्येकाचं स्वप्न असतं, की वडिलांनी हां, एकदा तरी हक करायचंय हां. आणि सांगायचे की हं, तुम्ही आमच्यासाठी खूप काही हं. आहात. पण त्यांनाही माहित असतं ते. हां, माहीत असतं. ते असतं ना, मित्राला आपण नाही बोलत तसं ते हां, समजून घेतलं जातं गोष्टी. ब्रो कोड असतो त्यातला हां, एक. हां. हे सगळं चालू होतं, म्हणजे आधारस्तंभ तर दीदीचा वगैरे सपोर्ट वगैरे होता. पण अजून कुठली तरी स्त्री वगैरे असं नाही आयुष्यात नाही. अजून तरी नाही नाही. सांगू शकतो, म्हणजे काय पप्पांना आपण करू मॅनेज, की म्हणावं स्क्रिप्ट होती असं काहीतरी सांगायचं. मॅनेज करायला कोणतरी भेटली तर पाहिजे मग मॅनेज करू. का भेटली नाही? तू शाळेत जात होता ना शाळेत, हां, शाळेत कॉलेजला जात वगैरे? होतो. पण म्हणजे त्या गोष्टीकडे माझं जास्त लक्ष नव्हतं. माझा चॅनल माझं हे लहानपणापासून म्हणजे ते करायचे त्या गोष्टी आहेत, पण त्या डोक्यात म्हणजे तो वाला नव्हता फोकस, की ही पोरगी भारी. म्हणजे असं वाटायचं, की ही भारी, ही भारी. असं वाटायचं हिने माझ्या संग बोलावं, तिने माझ्या संग बोलावं. हे तर प्रत्येकाचं असतं. बरोबर. मग थोडंसं आपण पण स्टाईल मारावं हे म्हणजे होतं. पण असं काही नाही, की गर्लफ्रेंड आणि हे आहे, ह्या गोष्टीमध्ये नव्हतं पडत मला पहिल्यापासून. का बरं पण असं? मला असं वाटतं क्रश जसं कोण होती शाळेतली? घेऊ शकतो शाळेतले नाव, काय घेऊ शकतो. प्रांजल. माहित नाव नाही. घेतलेलं आहे दादानी. विषय प्रांजल कुठं बघते ते लगेच मेसेज कर. नंतर त्या मला पण काळाचं सांग. काही माहित नव्हतं मला. फक्त मी आय थिंक मला असं वाटतं मी एक मूव्ही पप्पा पण ऐकणार आहे बरं का पॉडकास्ट, हां, हां. म्हणजे ते चालेल ना? का चालेल बीप ना. करायचं नाव? नाही, नाही. तसं काही नाही. विसरून गेली असेल ते खूप खूप जुनं आहे ते. त्यावेळेस कुठली तरी मालिका होती गुजराती. त्यातल्या याच्यासारखी दिसायची म्हणून मला ती
आवडायची. जर पॉडकास्ट नंतर तिचा तुला मेसेज आला तर मला पार्टी देणार येऊ शकत 100%. नाही. येऊ शकत नाही. का ना आला तर 100% फोन करायचा. प्रांजल कुठून पण बघ तू कुठल्या शाळेतली होती नाही ते नाही सांगू शकत. ते नाही सांगू शकत मी. नाही मन सर इकडे तू जेवढं सगळं फिरून आलंय वगैरे वगैरे श्रीगोंदातली होती का प्रांजल? पार्टी फिक्स ना पण म्हणजे जर तिचा मेसेज आला तर येणार 100%. आम्ही शोधू आता. ते क्रश म्हणजे फक्त आवडायची, दिसायला आवडायची, असं वाटायचं की तिने माझ्या संग बोलावं हे होतं फक्त. बोललं का नाही कधी तिच्याशी? मी जाऊन बोलायचो, ती बोलायची. किंवा असं व्हायचं की माडलं कुठं? सरांनी एखादा प्रश्न विचारला तर हे मी देतो उत्तर थांब, अशा टाईपचं होतं. म्हणजे कारण की वर्गामध्ये आणि मला सगळ्यात जास्त आनंद तेव्हा झाला जेव्हा डान्स मध्ये तिला आणि मला समोर उभं केलं. आणि पण झोपलंच नसेल माझं नशीब इतकं खराब, ज्या दिवशी गॅदरिंग होती त्या दिवशी मी आजारी पडलो, मी गेलो नाही आणि ती एकटीच बिचारी नाचली तिथं. हा रिग्रेट आयुष्यभर राहणार तुला. जायचं होतं काय नसतं आलं. जाऊ दे, त्याच्या 29 दिवस डान्स केला ना, 1 दिवस नाही केला त्यात काय. 29 दिवस प्रॅक्टिस केली. काय बोललाय हो इथं मी जिंकलं म्हणजे काय बोलायचं नाही मला. ठीक आहे त्या दिवशी लोकांसमोर नाही पण तुला जे एन्जॉय करायचं शाळेतलं तेवढं होतं. त्याच्यानंतर तो एकच रिग्रेट राहिलं शाळेतलं म्हणजे तेवढं फक्त गॅदरिंग संघ नाही डान्स करू शकलो. व्हिडिओ आले असते जरा तेव्हा. व्हिडिओ आला असता डेफिनेटली आला असता, दाखवलं असतं आता काहीतरी. पण ठीक आहे आता काय. तर मग आता जेव्हा एक एक कॅरेक्टर इंट्रोड्यूस करत गेला हो तर आता किती कॅरेक्टर आहे टोटल? तसे जर सोसायटी मध्ये बघितले जे ऍक्टिव्ह असतात ते 20 ते 21. सोसायटी म्हणजे कळायचं नाही लोकांना. सोसायटी म्हणजे जशी तारक मेहताची सोसायटी तशा टाईपची मी एक सोसायटी क्रिएट केली आहे. त्याच्यामध्ये 20 ते 21 असतील जे ऍक्टिव्ह आहेत मोस्ट प्रोबेबली. त्यातले मी नाव सांगतो. सुमित्रा आहे, शर्मिला आहे, शर्वरी आहे, शिला आहे. एस माहित नाही का पण सगळ्यांचे नाव एस वरून स्टार्ट आहेत. श्रीराज एस त्याच्यानंतर लकी असतात ते नाव. अच्छा हा. चाचाजी आहेत, अभिजित आहे, बॉडीगार्ड आहे, जोया आहे. सगळ्या फील्डचे सगळे कॅरेक्टर आहेत. वा. एक पूर्ण सोसायटी आपल्याकडे. आता सगळ्यात मेन म्हणजे मी जेव्हा मला आठवतंय मी जेव्हा चॅनल सुरू केला तेव्हा पॉडकास्ट नंतर सुरू झाले पण आधी मी पण वाईन्स करायचो. ते नंतर मी हाईड केले व्हिडिओ. पण मी पण कॅरेक्टर करायचो. वडील, आजोबा आणि मी स्वतःचे एक कॅरेक्टर. तर त्या तिघांमध्ये जेव्हा करायचो ना तेव्हा एक तर पहिलं टेन्शन असतं कॅमेरा अँगल्स वगैरे की इकडे कॅमेरा ठेवायचे तिकडे बोलायचे. म्हणजे तुला जर वडील दाखवायचे आणि मी मुलगा आणि दोन्ही रोल मीच प्ले करणार आहे तर मला माहिती पाहिजे की इकडं कॅमेरा ठेवायचे दुसरं इकडे ठेवायचे. हे एक टास्क असायचं. आणि तिसरं म्हणजे आवाज की सगळ्यात की तिघांना वेगळं दाखवायचंय मग ते आवाज काढायचो. तर मला ते 3 आवाजांमध्येच जड जायचं की वडिलांचा आवाज वेगळा, आजोबांचा वेगळा. तुझे 22 कॅरेक्टर आहे. ही प्रोसेस कशी होती म्हणजे की आवाज कसे तू आयडेंटिफाय केले की ह्याला हा आवाज सूट होईल किंवा कसं? तर सगळ्यात पहिले तर आवाज काढायला एक काहीतरी कोणाला तरी बघावं लागतं. एखादा आवाज तो डोक्यात घ्यावा लागतो. जसं की आता मधुराचं कॅरेक्टर आहे, एक खूप फेमस ब्युटिशियन आहे, त्यांचं नाव नाही घेत मी इथं. हा चालेल. पण त्या ज्या टाईपच्या बोलतात मी ती एक टोन पकडतो, एक गाणं टाईप. कुठलं पण असेल ज्या कॅरेक्टरला मॅच करते ते एखादी रिदम पकडतो. आता ती अशी बोलते तर मग मला त्याच्यात काहीतरी ऍड करायचंय. हॅलो बच्चा कैसे हो आप. मग पहिले आवाज काढायला तर हे महत्वाचं असतं. मी पहिले चेक करतो मला येतंय का नाही, मला जड जाते का नाही. मग पहिल्यांदा तर खूप असं व्हायचं की दादीचा आवाज कधीतरी वेगळाच येतोय, कधीतरी वेगळाच येतोय. तसं बरोबर. अरे असं होतंय. हे सुरुवातीला व्हायचं. जेव्हा तुम्ही एखादं कॅरेक्टर रेग्युलरली प्ले करत जाशाल त्याच्यानंतर ते आपाप जसं की कोट काढून आपण जसं चेंज करतो तसं काढून ते आवाज चेंज करायचा. त्या टाईपचं झालंय आता. मग पहिलं ते मला तू सांगत होता म्हणजे आपण बोलत होतो तेव्हा की तू गाणं म्हणायचं. सांगितलं रिदम टाईप जसं गाणं. एखादं गाणं पकडा कुठलं तरी, एखादी मुलगी गाणं गात. दाखव बरं मला दादा एक जरा करून एक्झाम्पल कसं. आता चला शर्मिला गातीये बहरला हा मधुमास नवा. आता मी ऐकतोय मुलीच्या आवाजात गाणं मग मी ते ट्राय करतो जसं की बोलायला बहरला हा मधुमास नवा. आता हे झालं शर्मिलाच्या आवाज. पण मुलाच्या आवाजात कसं बोलणार मी बहरला हा मधुमास नवा बहरला. मग थोडस त्यात मी व्हेरियंट आणतो बहरला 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 बहरला. मग शर्मिलाच येतो बहरला हा मधुमास नवा. म्हणजे गाणं ट्राय करायचं, एखादं बोलत जायचं, त्यात व्हेरियंट आणायचे, चेंजेस आणायचे, तुम्हाला जे आवडेल मग तो आवाज त्या कॅरेक्टरला द्यायचा. शपथ. असे 22 आवाज आयडेंटिफाय केले. हो.
पहिला आवाज कुठला होता त्यात? पहिले 3 आता कॅरेक्टर. जे गायला ते शर्मिला. हा. अगो बाई श्रेया काय करतेस, इकडे ये की जरा. शर्मिला ही आई आहे ना? आई. बरोबर. दादी. बहू, हे बहू, अरे क्या कर रही है? जरा इधर आओ, एक कप चाय लाओ. ही दादी आपली. वाढीव. दादी खूप वाढी आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात सुमित्रा जी शेजारण आहे, प्रत्येकाची असतीच कोणतरी सारखी मागायला येते. शर्मिला क्या कर रही हो? तिचा हा स्माईल तिचा सगळ्यात फेमस आहे. आणि तिचं एक गाणं आहे ते लोकांना खूप आवडेल. मैं ब्रांडेड, मेरी बेटी ब्रांडेड, मेरा बेटा ब्रांडेड, बेटा सॉरी मैं ब्रांडेड, मेरी बेटी ब्रांडेड, मेरा बेटा ब्रांडेड, हस्बैंड ब्रांडेड, सास नाही ब्रांडेड, इग्नोर हार. हे तिचं गाणं आहे. हे तिचं गाणं आहे. ते लोकांना खूप आवडतं, खूप आवडतं. हे कसं सुचलं होतं तुला? हे जे गाणं आहे कसं सुचलं होतं? जेव्हा कारण की ती एक ब्रँडेड कॅरेक्टर आहे. ती प्रत्येक ब्रँडेड युज करते. टॉयलेटच्या ब्रशून दात घासायच्या ब्रश पर्यंत सगळं तिचं ब्रँडेड असतं. मग ती बोलताना बोलायची, मी ब्रँडेड, माझा मुलगा ब्रँडेड, मुलगी ब्रँडेड, सगळं ब्रँडेड आहे माझं. म्हातारी नाही ब्रँडेड, इग्नोर करा तिला. तर हे असं करता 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 पर्यंत फक्त म्हणायचो मुलीपर्यंत मेरी बेटी ब्रँडेड. त्याच्यानंतर सासूबाई तिच्या आल्या. मग सास तर ब्रँडेड नाही, सासला भाव देत नाही ती. सास नाही ब्रँडेड, इग्नोर करा. स्लँग भारी. आणि नंतर मग सगळ्यात अवघड कुठला आवाज होता या सगळ्या 22? तसे 45 कॅरेक्टर आहेत ना बाहेर. कॅरेक्टर म्हणजे तू 45 आवाज वेगवेगळे काढतो. वेळ आता समजा एखादा काय मधुरा आहे, एक सोसायटीमध्ये नाहीये, ती बाहेर आहे, पण तिचा आवाज खूप लोकांना आवडतो. हाय कैसे हो बच्चा, थोडासा ठीक से बैठो ना, इधर थोड़ा सा. ही झाली मधुरा. अभी एक साउथ इंडियन टीचर आहे, अयो श्रेया क्या कर रही हो, ही साउथ इंडियन टीचर आहे. अय्यो साउथ इंडियन झालं. त्याच्यानंतर एक आहे कोयल म्हणून असिस्टंट आहे तिची. मैम देखो आप जो ये कर रहे हो ना वो बहुत ज्यादा मुश्किल है, मुझसे नहीं होगा. तिची असिस्टंट आहे मधुराची. ही बाहेरची कॅरेक्टर आहे. 45 आवाज म्हणजे मला नाही, म्हणजे मी बाकीचे असे ते व्हॉइस आर्टिस्ट वगैरे पाहिलेत, मिमिक्री आर्टिस्टच असतात, मिमिक्री आर्टिस्टच ना, तर ते वेगवेगळे आवाज वगैरे काढतात. पण त्यांनी स्वतःसाठी एवढे हे करून त्याचा कॉन्टेंट करताना मी पहिल्यांदा तुला पाहतोय की असं, म्हणजे बाकीचे आहेत दिग्गज जे बाहुल्यांवरती वगैरे करतात वगैरे, पण 45 आवाज म्हणजे जोक नाही. 21 पण पूर्ण नाही त्यात. खतरनाक. आपण एक गेम खेळू नंतर आवाजांचा. आता जेव्हा तू हे करत होता, कॅरेक्टर्स वेगळी फॅमिली गेली, म्हणजे महाराष्ट्रीयन फॅमिली वेगवेगळ्या फॅमिली सोबत इंटरॅक्ट करते, म्हणजे तारक मेहता सारखं. तर मी ऐकलंय की तू स्वतःचे 12 फ्लॅट घेतलेत आणि त्याच्यात तू वेगवेगळे कॅरेक्टर प्ले करतो आणि एकटाच सईकडे जाऊन करतो. म्हणजे एक फ्लॅट तू हिच्या नावावर केलंय, एक तिच्या नावावरती, आणि तिथं जाऊन तू रोज त्यांचं हे करतो. नाही 12 फ्लॅट नाही आहेत, 5 रूमच्या खाली 5 रूम आहेत, सॉरी खाली 5 रूम आहेत, वरती 5 रूम आहेत. तेच झालं ना, 12चे 10 झाले, एवढं काही चेंज झाले. पण तू घेतले आणि तू रेंट वरती आहे. मुळात पहिले फक्त 10 रूम रेंट वरती घेतल्यात फक्त शूट साठी. वाढीव. म्हणजे हे इमॅजिनेशनच्या पलीकडे लागतात. पहिले 5च होत्या, पण कॅरेक्टर पहिले 5 होत्या. आणि मग तिथं जाऊन कसं करतो, म्हणजे तू जरा स्केड्यूल सांग बरं तुझं. सगळ्यात पहिले तर स्केड्यूल मध्ये सगळ्यात पहिले हेच असतं, सुरुवात कुठून करायची, किंवा माझ्या एपिसोड मध्ये आज कोण मेन कॅरेक्टर आहे. आता समजा शीलाचा एपिसोड चाललाय, शीला मेन लीड आहे. शीलाचा आवाज कसा आहे? मामी क्या कर रही हो आप, यहाँ पे आ जाओ. अभी आता ही शीला आहे, आता तिच्या आईचा आवाज. बेटा मॅच हो रहा है ना, मॅच होते ना की मुलगी आणि आई आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा शीलाचं काय झालं, आवाज काढताना येत नव्हता आवाज, दादीचाच आवाज यायचा, जसं की अरे क्या असा आवाज यायचा तिचा. त्याच्यानंतर हळूहळू करून मी मामी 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 थोडा अजून त्याला हे केलं, व्हेरियंट आणला अजून. मग आता प्रॉपर पैकी वाटतो हा मुलीचा आवाज आहे, हा आईचा आवाज आहे. असतात ना मॅच असतात असे आवाज. मग आता तू ती प्रोसेस कशी करतो, म्हणजे थोडक्यात एक स्क्रिप्ट करताना कशी सुरुवात करतो? आता मी शीलाचाच घेतो उदाहरण. आता शीलाचा व्हिडिओ जाणार आहे, शीला की परेशानी. तर मग शीला मेन कॅरेक्टर आहे व्हिडिओ मध्ये. तर सगळ्यात पहिले मी शीलाचे, म्हणजे तू आधी ठरवतो का आज शीलाचे व्हिडिओ जाणार आहे आणि मग त्याचा लिहितो आधी? नाही
लिहित नाही, मी फक्त ठरवतो की आज मला कुठला व्हिडिओ टाकायचा आहे. आता माझा एपिसोड वाईज चाललंय. हा. तर मग एपिसोड वाईज जसे टर्न येतात त्यानुसार प्रत्येक एपिसोड मध्ये प्रत्येक कॅरेक्टरचं एक वेगळं महत्व आहे. हा. आज समजा शीलाची परेशानी आहे, तर मग आज मी तिच्यावर करणार आहे. मला माहिती आहे आज शीला सगळ्यात जास्त फोकस मध्ये राहणार आहे. हा. तिच्यावर सगळा कॅमेरा राहणार आहे माझा. मग सगळ्यात पहिले शीलाचं कॅरेक्टर करून घेतो. डायरेक्ट रॅन्डम नो स्क्रिप्ट नथिंग. बर. पहिले करायचं तिचं पूर्ण करून घ्यायचं पूर्ण मग सोसायटी. तुला असं डायरेक्ट सुचतं का की शिला ह्या परेशानीमध्ये आणि ते डायरेक्ट बोलतो तू डायलॉग? हा, कारण की माझं एक फ्लो मध्ये चालू आहे ना, आता एक फ्लो एपिसोड वाईज चालू आहे. मग मागं काय झाले त्याच्यात समथिंग काय रिलेटेड पुढे होणार आहे. हा. त्याच्यामुळे एवढं काही विचार केला जात नाही की, आणि पटापट डोक्यात गोष्टी येतात की आता हा हे करणार आहे ती, ते करणार आहे ती. मग मी ते पहिलं शूट करून घेतो शीलाचं. म्हणजे शीला आईकडे गेली, तिच्या माहेरी गेली, सासरी, तिचं काय काय सगळ्या गोष्टी आहेत. जेवढ्या लोकांसंग तिने इंटरॅक्शन्स केलेत, तिचा नवरा असेल, तिची सासू असेल, तिची आई असेल किंवा शेजारी नसेल, त्या गोष्टी मग तेवढ्या इंटरॅक्शन झाल्यानंतर पूर्ण करून घेतो. ते 15-20 मिनिटाचा व्हिडिओ होतो पहिला एक. त्याच्यानंतर तो व्हिडिओ घ्यायचा आणि त्यांनी जेवढे तिने इंटरॅक्शन केलेत त्या लोकांच्या ऑपोजिट जे डायलॉग्स आहेत, तिने जे बोललेत त्या रिप्लाय येणार आहेत, ते फक्त रिप्लाय लिहायचे डायलॉग. ओके. म्हणजे तू आधी शिलाचं कॅरेक्टर प्ले करून घेतो रॅन्डम कॅमेरा समोर, आणि ती ज्यांच्या सोबत बोलली तर त्यांचे तू लिहून घेतो डायलॉग नंतर आणि ते शूट करतो नंतर. हा. या सगळ्याला किती टाइम जातो दिवसातला तुझा? मी जर आता घेतलं समजा इथं शिलाचं कॅरेक्टर प्ले करायला, तर मला 20 मिनिटं लागतील, 25 मिनिटं. आणि जर साडी वगैरे बोलून 5 मिनिटात होतं तयार. आता साडी प्रॉपर जमत असेल तुला? साडी मला बेंगॉली येते, गुजराती येते, मराठी येते, नवारी येते, सगळ्या. जरी युट्यूब बंद झालं तरी आपल्याला बाकीचे ऑप्शन्स ओपन आहेत म्हणजे. आणि मग यात किती टाइम जातो? साडी घालायला तर एवढा काही वेळ जात नाही. शूट करायला मला 20 मिनिटं लागतात एक कॅरेक्टर घ्यायला. तिने जेवढं बोललं त्याच्यानंतर लिहायला मला अर्धा-पाऊण तास जातो. 2 तास म्हणजे 1-1.5 तास धरा. त्याच्यानंतर बाकीच्या कॅरेक्टरचा शूट करायला 2 तास धरा, कारण की भरपूर कॅरेक्टर असतात, कधी 17-18 कॅरेक्टर असतात. जरी कॅरेक्टर असेल 2-3 वाक्याच तरी पण पूर्ण कॉस्ट्युम घालावं लागतं. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त शूट करायला नाही, चेंज करायला, कारण की खूप सारे चेंजेस असतात. प्रत्येकीचं मंगळसूत्र वेगळं, प्रत्येकीचे कानातले वेगळे, ज्वेलरीचं पण वेगळं असेल. प्रत्येक असे सेट करून ठेवलेत मी, मला समजावं पटकन घ्या. हिचे कानातले, हिचा बांगड्या, हिचं सगळं, हिच्या साड्या, हिचे ब्लाऊज, याचे शर्ट, याचे कोट. एक रूम पूर्ण एवढी अशी रूम कपड्यांनी भरली, ज्वेलरीनी भरली पूर्ण. शपथ. मम्मी पण येत असेल तिथली घ्यायला एखादी ज्वेलरी नाही, साड्या घ्यायला येते. साड्या तिच्याकडं माझ्या बोर झाली मी घालून, तुझी दे एखादी चांगली. शपथ. आणि मग हे करून तूच शूट करतो, तूच एडिट करतो? हा. आता कसं जमतं तुला? म्हणजे दिवसातला तुझा दिवस, मला रुटीन सांग बरं तुझा दिवसाचं. सकाळी उठतो मी 6:30ला उठतो. बर. सायकलिंग करतो. ऐकतो काय ओपी? खरं करतो सायकलिंग, नाही तर म्हणजे काय पण येऊन फेकतो. नाही, मला सायकलिंग आवडते लहानपणापासून. कट्स आहेत मला इथं. दाखवताना नंतर त्याला मेसेज कर. त्याच्यानंतर सायकलिंग झाल्यानंतर आंघोळ करून देवपूजा करतो. आता म्हणतील हा खूप संस्कारी दाखवतोय, असं काही नाहीये. मी जसं तुम्हाला सांगितलं ते गणपतीचं पुढे बोलू की आपण. हा. आरती झाल्यानंतर खातो. नाश्ता लवकर होतो आमच्या घरात, 8-8:30लाच नाश्ता होतो. लवकर करून मग बसायचं, विचार करायचा आज मला काय करायचंय. मग ते गेटअप घ्यायचा. एक 9-9:30ला जर शूटिंग मी स्टार्ट केली, 10 पर्यंत माझा पहिला टप्पा होतो. त्याच्यानंतर ते झाल्यानंतर स्क्रिप्ट यायला बसतो. थोडासा मध्ये चहा प्यायची मला सवय खूप, 2-3 वेळेस होतं. मग चहा पितो मध्ये. थोडक्यात सांगतोय त्याला चहा लागतोय आपल्याला, कळलंय का? कोणतरी जाऊन चहा घेऊन या. त्याच्यानंतर झाला का मग स्क्रिप्ट लिहितो 11 वाजेपर्यंत. स्क्रिप्ट 11:30 पर्यंत समजा झाली, कधी कधी 12 वाजतात. मग स्क्रिप्ट लिहिल्यानंतर मग 2 तास शूट करतो पूर्ण 2 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर एडिटिंगला बसतो 3 तास एडिटिंग. 5 वाजेपर्यंत व्हिडिओ जातो. पहिले 3 वाजता जायचं, आता 5 वाजता जातो. म्हणजे 3 ते 5च्या दरम्यान त्याच दिवशी शूट, त्याच दिवशी एडिटिंग, त्याच दिवशी अपलोड. कसं काय सौरभ कधी होणार आपला असं? काहीतरी डेंजर म्हणजे. आणि ह्यातच दिवस असा. हा, म्हणजे आणि जिथं शूट करतो ते घराच्या वरतीच आहे का कुठे दुसरीकडे घेतलंय तू ते? नाही, त्याच्यातच तिथंच घर आहे, तिथंच म्हणजे फ्लॅट सिस्टीम आहे अशी. ते पूर्ण वरचे 2 मजले मी घेतले आणि खाली आहेत त्या भाडे करून ते बाकीच्यांची असे जे शेजारी असतात त्यांचं टेन्शनच नाही. हा, खाली गेट लावून घ्यायचं, आपलं कुलूप लावून घ्यायचं, कारण की लोक खूप येतात. म्हणजे आता खूप लोकांना माहिती झाले. आणि
मला कुलूप लावून घ्यायचे लोक लोक येतात म्हणून. हा कारण डिस्टर्ब होतो बेसिकली शूट करताना कोणतरी आलं, कारण की मी खूप फोकस माणूस आहे, मला कोणी असं डिस्टर्ब केलं का मग मला इच्छा नाही होत परत शूट करायची. कारण की अशी असते ना फ्लो मध्ये चाललेलं काम, मध्ये कोणतरी अडथळा आणला का मग 2-3 तास त्यातच रेंगाळतात आपले. मग मी एकदा शूट करायला का मम्मीला म्हणतो, तू बस रूम मध्ये, तू पण यायचं नाही बाहेर, आता मला शूट करायचंय. कारण की माझं तसं आहे, मला कोण डिस्टर्ब नाही आवडत अजिबात. वा. कारण की त्याच्यामुळेच एवढं पटापट काम होतात माझे, कारण की डिस्टर्ब नाही, कोणी काही हे करत नाही. नाही खरंच ही म्हणजे ना, जेवढ्यांना आतापर्यंत मी भेटलोय तर म्हणजे मी खरंच सांगतो की तुझ्यासारखं डेडिकेशन आणि एवढ्या कमी वयात एवढं 7 मिलियन सबस्क्राईब म्हणजे जवळपास दादाला 70 लाख लोक पाहतात. डेली व्हिडिओ जातोय आणि डेली व्हिडिओला 5-6 लाख व्ह्यूज. सोपी गोष्ट नाही, मी करतोय मला माहिती किती लागती काय नाही. म्हणजे खरंच हॅट्स ऑफ आहे दादा Thank you. मनापासून. दादा जेव्हा तुझे एवढे सगळे कॅरेक्टर्स आहे तेव्हा तुला मेकअपला लय वेळ जात असेल ना? म्हणजे काय विचारतोय, आमची एक साक्षी आहे ती एकच आहे पण तिला लय वेळ जातो. मग कसं म्हणजे असं मुलींना काय टिप देशील की लवकर मेकअप कसा केला जाईल किंवा काय सांगशील? खरं सांगायला गेलं तर मी मेकअप करत नाही. जेव्हा सुरुवातीचे माझे व्हिडिओ होते हा. तेव्हा करायचो मेकअप, पण मेकअप अशी गोष्ट आहे ना, त्याला खूप वेळ लागतो. आणि जेव्हा तुम्ही करायला बसता तेव्हा तुम्हाला कळतं, आपण म्हणतो मुली एवढा वेळ का घेतात. जेव्हा मी बसलो करायला, अरे त्यांचं सगळ्यात पर्यंत थोबाड क्लीन करावं लागतं. क्लीनअप झाल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्या सगळीकडून कन्सिलर, फाउंडेशन, त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी असतात. पहिले तर डोळे होतात, इथं पावडर लावा, ती मिटवा. मी केलंय एकदा 1-2 व्हिडिओ होती, नंतर मला म्हटलं याच्यात माझा अर्धा दिवस जाईल. त्याचाच जातो तिचा हा. नाही, आमच्या साक्षीचा अर्धा दिवस त्याचाच जातो म्हणजे असं. हा, त्याच्यानंतर मग 4-5 लेअर लावताना ऍप घेतलं. ऍप मध्ये फिल्टर होतं, मुलींचं फिल्टर. साक्षी तू मेकअप करून पण फिल्टर लावते म्हणजे विशेष आहे तुझं. हा फरक आहे आपला त्यांचा. ठीक आहे. मग आता जेव्हा तू आता हे सगळे कॅरेक्टर करतोय त्यातलं कुठलं रिलेटेबल कॅरेक्टर आहे का? रिलेटेबल भरपूर आहेत. तसं जास्त डीप मध्ये जाऊन इन्स्पायर फ्रॉम कुणाकडून तरी? हा, माझ्या मम्मीच्या मैत्रिणीत काही. घे बरं नाव बघ. नाही, नाव नाही घेऊ शकत नाही. मम्मीच घरात नाही घेणार तुला. सोलापूरला जाता येत नाही मला नाव घेतलं तर. मम्मीची मैत्रीण आहे, तर त्यांचं बोलण्याची टोन थोडीशी हाय आहे अशी. सुमित्रा जसं माझा कॅरेक्टर आहे, अरे क्या कर रहे हो, जशी हसतात त्या. तर मी फक्त एवढा चेंज केलाय, बाकी त्यांचं जसं कॅरेक्टर आहे तसंच मी सेम घेतलंय. सेम आमचा ऋषी असा असतो. आता दादा म्हणजे एक विशेष वाटतं, मराठीमधून येऊन एक मराठी मुलगा पॅन इंडिया मध्ये जातोय आणि ते पण हिंदी. असं म्हणलं जातं की आपल्याला हिंदी म्हणजे सगळ्यांचीच कॉमेडी असते, त्यात तू हिंदीला मेन लँग्वेज म्हणून कॉन्टेंटची, त्यात तू पूर्ण ऑडियन्स पर्यंत पोहोचलाय. तुला बेंगॉलला म्हणजे सोलापूरला कमी लोक ओळखत असतील पण बेंगॉल मध्ये जास्त लोक ओळखतात तुला तिथं, आणि तिथं तुझी जास्त डिमांड आहे. हे करणं खूप अवघड आहे. काय वाटतं तुला एकंदरीत या सगळ्या म्हणजे काय म्हणतात त्याला, आपल्या भाषेबद्दल किंवा तू जे कॉन्टेंट करतोय त्या भाषेतल्या लोकांबद्दल? भाषेबद्दल सगळ्या म्हणजे आपली जशी मातृभाषा आहे मराठी, प्रत्येकाची भाषा वेगळी असते, प्रत्येकाला त्या भाषेबद्दल खूप प्राऊड असतो. जसं आता मला म्हणतो, मला प्राऊडली मराठी खूप आवडते, मला मराठी गाणी आवडतात, तसं बेंगॉल लोकांना बेंगॉली गाणी आवडतात. मग मी हे डोक्यात घेतलं की प्रत्येकाला प्रत्येकाची भाषा खूप प्रिय आहे. जरी आपण वरच्यावर इंग्लिश फेकत असलो तरी पण सगळ्यांना जेव्हा रिअल मध्ये बोलतो तेव्हाच मजा येते. बरोबर. जेव्हा आपली मातृभाषा आपण बोलतो तेव्हा जी मजा येते ती इंग्लिश बोलताना आपल्याला नाही येत. हाय हाव हाय नाही येत आपल्याला ते करता. आपण शो ऑफ करतो, मुलींसमोर करतो, मुली मुलांसोबत करतात, बट जेव्हा आपण रिअल बोलतो तेव्हा जी मजा येते. त्याच्यामुळे मी असा विचार केला की आपलं तसं तर बेसिक माझं मराठी फॅमिली आहे, त्याच्यामध्ये मी मराठी पूर्ण मराठी नाही यूज करू शकत, कारण की हिंदी बेस्ड ऑडियन्स आहे माझे. काय झालं, अगं बाई, अरेच्छा, हे अशा गोष्टी मी यूज करतो. त्याच्यानंतर मग जसं बेंगॉली कॅरेक्टर आहे, तर बेंगॉलीमध्ये केमन अच्छ, सत्यी, खरं, म्हणजे हे असे मी वर्ड्स ऍड केले, कारण की जेव्हा आपण ते वर्ड्स बोलतो ना तेव्हा ते लोक खूप त्याला कनेक्ट होतात त्या कॅरेक्टरला. जसं शर्वरीला कनेक्ट झालेत. जेव्हा आपण शर्वरी तेव्हा त्यांना असं वाटतं की आमच्याकडची आमच्या घरची आली. किंवा आता शशीबेन आहे ती गुजरातची, मग गुजराती थोडंसं. प्रत्येकाला प्रत्येकाची भाषा खूप प्रिय असते, ती डोक्यात घेतलं मी. मग प्रत्येक भाषेचे म्हटलं आपण प्रत्येक भाषा आपल्याला थोडं थोडं शिकायचं. आपल्याकडं इंटरनेट आहे, ट्रान्सलेट कधी कधी फसवतं ते पण तरी पण ट्राय करायचं.
मित्र आहेत थोडेसे जे त्या तिकडचे आहेत त्यांना विचारायचं. मी त्यांना माझी स्क्रिप्ट करून हिंदीमध्ये त्यांना म्हणतो की थोडं मला करून द्या तुमच्या भाषेत. मग असं करता करता मी भाषा वाढवत गेलो. जसं की बंगाली आणली, गुजराती आणली, वा. बिहारची आणली. तुला आता किती भाषेतलं थोडं थोडं सगळं माहिती म्हणजे बिहार मध्ये गेलं तुला त्यांची भाषा समजणार आहे किंवा हा तशी तर समजायला कर्नाटक. ती समजतील भाषा बोलायला त्यांची टोन पकडणं. वेस्ट बेंगॉली त्यांची थोडी टोन पकडणं त्यांचं थोडंसं हे असतं. खूप गोड भाषा आहे ती अख्ख्या देशाची दुनियातली अशी तिला टॅग आहे बेंगॉलीज. तर ती एक झाली, गुजराती एक झाली आणि मराठी तर आहेच आपली बेस्ट. ती आपल्याला प्रॉपर आपण त्यात आहेत. ते म्हणजे जेव्हा मी मृणाल सोबत पॉडकास्ट करत होतो तेव्हा तिने सांगितलं होतं म्हणजे तिने मला सांगितलं होतं की आपल्या मराठीमध्ये जे शब्द आहेत त्र श न्य ळ ळ तर अशा शब्दांमुळे ना आपली जीभ सगळीकडे वळती आणि आपल्याला कुठला पण स्लँग कुठल्या पण देशातला किंवा कुठल्या पण कुठेही जिथं जाऊ ना त्यांचा स्लँग आपल्याला कॅच करता येतो आणि त्याच्यामुळे ते आपल्याला भाषा बोलता येऊ शकतात. हे बाकीच्यांना म्हणजे इंग्लिश लोकांना मराठी भाषा बोलणं अवघड जाऊ शकतं पण मराठी लोकांना इंग्लिश भाषा बोलणं सोपं जाऊ शकतं त्यांच्या टोन मध्ये. तर ही आपल्या भाषेची वैशिष्ट्य आहे म्हणजे खरं तर. आणि जेव्हा तुला आता बाहेरच्या राज्यातून मेसेज येतात की आमच्याकडे या आणि असं तसं किंवा तुम्ही आमच्याकडचेच वाटता किंवा तेव्हा कसं फील होतं तुला? असं वाटतं की एक फॅमिली झाली आहे बेसिकली. फक्त महाराष्ट्रात लिमिटेड नाही किंवा सोलापूरमध्ये लिमिटेड नाही. आता ही फॅमिली जी माझी सोसायटी आहे ती प्रत्येक राज्याच्या प्रत्येक घरात कुठं ना कुठं तरी बघतात लोक. ते कनेक्ट करतायत आणि त्यांना असं वाटतं की हे आपल्या कॅरेक्टर असे भरपूर लोक आहेत जे स्पेसिफिक फक्त व्हिडिओज बघतात. समजा शर्वरीचा आहे तिचा असेल तरच बघणार अशा टाईपचं. म्हणजे त्यांना ती फॅमिलीतली वाटते. चला ही आपल्या इकडची आम्हाला हिचा व्हिडिओ बघायचा आहे. असं तुझं बेस ऑडियन्स 7 लाख लोकांचं झालं की रोज तेवढे बघतातच आहे मालिका आल्यासारखं. आयुष्यपत. आणि मला तुम्हाला मग अशी सांगत होता की तू आता बेंगॉलला जाणार आहे. ते कुणाच तरी लग्न शर्मिलाच लग्न करायचं. शर्मिलाचं लग्न झालं तिला 2 पोरं आहेत. शर्वरीचं लग्न करायला. शर्वरीचं लग्न आता मी इथं सांगत नाही सरप्राईज आहे लोकांसाठी. लग्न तर नाही लग्न नाही म्हणू शकत आपण. गाणं करायचं नवरात्र येणार आहे. दुर्गा पूजा सगळ्यात मोठी होते कोलकात्याला. षष्टी सप्तमी अष्टमी नवमी जसं आपण 9 दिवस सेलिब्रेट करतो तसे ते पण मेन जे तिकडे दिवस असतात ते मला सांगितले गेले. षष्टी सप्तमी अष्टमी नवमी. तर त्या दिवसांमध्ये जाता तर येणार नाही पण त्याच्या अगोदर जाऊन मला ते सॉन्ग शूट करायचे कारण की ते नवरात्रीमध्ये मी अपलोड करू शकतो. आम्ही येतोय दादा. आपण जाऊ तिकडं आपण सोबत जाऊ सगळ्यांना घेऊन आपण शूट करू. आमची काय मदत झाली तर हो चालेल नक्की. आम्ही शूट बीट करतो बरं का दादा. हो चालतंय. सांगितलं आपलं कसं तुला असं म्हणजे आपण आता सकाळी मी तुला घ्यायला आलो बरोबर स्टेशनला मग आपण नाश्ता बिष्टा केला बरोबर. म्हणजे मी कधी माझ्या गर्लफ्रेंडला पण घ्यायला गेलो नव्हतो त्याच्यामुळे सोडून गेली वाटतं. नाही नव्हतं गेलो त्याच्यामुळे सोडून गेली ना. नंतर मग नाश्त्याचं पण मी कधी बिल नाही दिलं पण मी तुझं भरलं. भरलं होऊ शकतं का आपला चॅनल बिनल एक्सचेंज होऊ शकतो का काय वाटतंय म्हणजे बघ तुला जमलं तर घे चॅनल. असा पहिले आपलं पॉडकास्ट संपू मग याच्यावर चर्चा करू. टाकायचा प्रयत्न केला आपला पण नाही झाला. तर दादा तू सगळं केलं जर्नी काय आली प्रोसेस काय आली. आता जे मेन टॉपिक वरती येणार आहे जे लोकांना ऐकायचे नक्की की तू हे सगळं करत असताना तू आतापर्यंत काय काय कमवलं तू म्हणजे आता काय काय अचिव्हमेंट झाल्या तुझ्या आतापर्यंतच्या? आतापर्यंत तर सगळ्यात जास्त माझ्याकडे कपडेच झालेत. सगळ्यात मोठी अचिव्हमेंट माझी तीच आहे. प्रत्येक सणाला नवीन साड्या हे म्हणजे थोडस मटेरियलिस्टिक वाटेल पण लागतात त्या गोष्टी त्याच्यामुळे एवढी शॉपिंग त्यांनी अख्खी रूम भरली. त्याच्यानंतर तसं जर बघायला गेलं तर जागा घेतली मी. जागा घेतली तू 21 वर्ष पूर्ण अजून व्हायचेत. सोलापूर 20व्या वर्षात पहिल्यांदा जागा घेतली तू. किती जागा घेतली? तशी गावामध्ये 2 गुंठे 2.5 गुंठे घेतली आणि गावाबाहेर थोडे 1 किलोमीटर शेता टाईप 2 एकर घेतली आहे. ऐकतोय का शुभम ऐकतोय का? 2 एकर ऐकताय का तुम्ही? 2 एकर 20 वर्षाचा असताना काय करत होतोय तू? हा बघा हा दादा अरे सांगा यांना कॅमेऱ्याच्या मागे बसतात आता पॉडकास्टला मोबाईल घेऊन गर्लफ्रेंडशी बोलतात. काय करायचं फोकस यांना काय सांगा अशा हे हा ओमकार आमचा कॅमेरामॅन
कॅमेऱ्याच्या मागे बसून पॉडकास्ट चालू असताना तिकडे बोलतोय मध्ये रिंग बिंग आलती बघ आता पॉडकास्टला. जेवलीस का ग? हा, तर याला काय सांगशील? याला तुझ्या भाषेत सांगू नको, याला शिवाय दे तुझ्या भाषेत जरा. शिव्या आता नाही देऊ शकत मी. नाही मला आवडतील. नाही, नको. मग ह्यांना जरा गाईड कर ना जरा, जे तुझ्या वयातच आहे पण दुसरीकडे अडकलेले आहेत काहीतरी. रात्री 4-4 वाजेपर्यंत आमच्याकडे काही मित्र फोनवरती बोलतात. मी तर अशी पण असं. पोरं बघितली जी सकाळी उठल्यापासून सगळ्यात पहिला फोन तिला, उठलीस का ग? अरे हे काय बघ की, बघते काय इथं, बघ की इथं आमच्याकडे आहे. ह्यांना काय सांगशील? सांगायला एवढंच सांगेल, अडकायचं असेल तर अडका. अडकायचं असेल तर अडका. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण म्हणजे सगळ्यात पहिली तर गोष्ट ही आहे की फोकस खूप जास्त इम्पॉर्टंट. तुम्हाला अडकायचंय जिकडं अडका तिकडं अडका, पण एक रिग्रेट नाही राहिला पाहिजे लाईफ मध्ये की आपण काही नाही केलंय. हा रिग्रेट नाही राहिला पाहिजे. तुम्हाला जिकडं काय करायचंय, गर्लफ्रेंड करायचे, हे करायचे, ते करायचे, पण त्यांच्यामुळे तुमचा टाइम वेस्ट नाही झाला पाहिजे. त्यांच्यामुळे तुम्ही इम्प्रूव्ह झाले पाहिजे. जर तुमची संगत अशी जी तुम्हाला इम्प्रूव्ह नाही कमी करते, किंवा तुमचे मित्र मैत्रिणी असे जे तुम्हाला इम्प्रूव्ह नाही करते, त्यांच्यामुळे तुम्ही अजून खाली चाललाय, तर ती तुमची दोस्ती बरोबर नाहीये. मग तुम्ही एकटे राहा, ते चांगलं. डिप्रेशन मध्ये जा एकटे राहून, ते चांगलंय. पण त्यांच्यामध्ये जाऊन बिघडण्यापेक्षा तुम्ही परत उठशाल, पण ते तुम्हाला अशा खाली घेऊन जातील की परत तिथून वरती यायला खूप वेळ लागेल. आणि जे काही जण आमच्यातले होते डिप्रेशन मध्ये वगैरे, सोडून गेली त्याला, आता नाही चांगलं दिसत, त्याला काय करणार आहे आपण? नाही असं नाही. पण त्याला, त्या मुलांना काय सांगशील दादा? काय नाही, म्हणजे जे डिप्रेशन मध्ये येतात आणि ह्या गोष्टीचं टेन्शन घेतले रिलेशनशिप आता सध्या फक्त लोक म्हणजे असं मी असं म्हणत नाही आपली जनरेशन, पण आत्ताच्या जनरेशन फक्त हा पाहिजे, ही दिसायला भारी, हा दिसायला भारी, ठीक आहे, ओके. म्हणजे आजकालची रिलेशनशिप पहिल्या सारख्या नाही राहिल्या. 1-2 महिने कॅचअप करतात, पॅचअप, नंतर ब्रेकअप, परत पॅचअप, परत ब्रेकअप, अशा रिलेशनशिप आहेत. आणि मग असं होतं, हिचा मित्र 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 मित्र, ही आवडली त्याला, ती आजकालच्या रिलेशनशिप अशा. त्याच्यामुळे तुम्ही जशा आता घेतात सिरियसली नाही घेत कोणीच, वरच्यावर घेतात. मग ब्रेकअप झाल्यानंतर पण सिरियसली नाही घेत, गेली उडत. बरोबर. जर सिरियस असेल, तुम्ही असाल, ती असेल, तर ट्राय करा. येत असेल परत, तर नाही येत तर मग मूव्ह ऑन करा. म्हणजे मला तेच म्हणायचंय की ती असताना जरी तुम्ही करिअर करताना ती आहे तरी चांगलंय, आणि ती नसताना पण चांगलंच आहे. म्हणजे ती गेली तरी काही वाईट नाही झालं पाहिजे, किंवा सगळं संपलं असं नाही झालं पाहिजे, असं नाही झालं पाहिजे. आणि जे 12वीत आता तुला 68 पडले, पण काहींना कमी मार्क पडतात, त्यांनी डिप्रेशन मध्ये येतात. तर अभ्यासात सर्व काही नाहीये. म्हणजे जसं आपल्या दोघांकडे जर बघितलं तर आपण अभ्यासाच्या रिलेटेड काहीच करत नाही, वेगळंच काहीतरी करतोय आणि त्यातून चांगलं काहीतरी करतोय. तर अशा मुलांना काय सांगशील की त्यांना जर आपल्याला गाईड करायचं असेल तर? मला असं म्हणजे अभ्यास सोडू नका असं नाही म्हणत आहे, अभ्यास सोडायचं नाही, पण खूप सारे जास्त करून मुलं तर एवढं सिरियसली नाही घेते, पण मुली मार्क्सला खूप सिरियसली घेतात. बरोबर. म्हणजे जरी त्यांना 80च्या वरती असले तरी त्यांना ते कमी वाटतात. खरे. कारण असं आहे, रियालिटी बघितलं खूप. माझ्या बहिणीनं बघितलं मी, जरी चांगले पडले तरी पण नाही, मला नाही आवडले. म्हणजे मला असं वाटतं मार्क आपल्याला डिफाईन नाही करत. आपली जी कॅपेबिलिटी आहे ती खूप पलीकडे आहे मार्कच्या. मार्क आपल्याला आपण 1 वर्षात काय केलं त्याचं ते मार्कशीट आहे. आपण जर चांगलं केलं असेल तर डेफिनेटली चांगलं येणार आहे. आपलं जर शाळेत लक्षच नसेल तर चांगलं कसं येईल? बरोबर. आणि शाळेत जाऊन पण दुसरीकडे लक्ष असेल ना, ती वेगळी गोष्ट. बरोबर ना सौरभ? ती वेगळी काय बरोबर ना सौरभ? त्याच्यामुळे ते मार्कांना महत्व, मार्कांना महत्व दिलं पाहिजे. आणि पण एवढं पण नाही की तुम्ही फार त्याच्यामुळे डिप्रेशनमध्ये जा, किंवा तुम्ही मार्कच धरून बसा की मला एवढे पडले मग मी आता काहीच करू शकत नाही, किंवा माझ्याकडे काही स्कोपच नाहीत. खूप साऱ्या गोष्टी आपण म्हणजे शिक्षणामध्ये जेव्हा आपण खूप डीप मध्ये जातो तेव्हा आपले छंद असतात ते आपण कुठे ना कुठे दाबून ठेवतो, अभ्यास करत जातो. म्हणजे मला तेच सांगायचं की जसं तू तुझं स्किल सेट आधीच ओळखलं की तुला काय आवडलं, मला ते इंजिनिअरिंग झाल्यावर कळालं की मला काय आवडतंय ते मी करतोय. हेच जर फक्त लोकांनी आधी रेकग्नाइज केलं ना की त्यांचे स्किल सेट काय आहेत आणि त्यांच्या स्किल्स वरती जर काम केलं तर ते भरपूर त्यांच्या विचाराच्या पलीकडे जाऊन अचीव करू शकतो. जसं तू म्हणलं की स्वप्नासारखं वाटतं, तसे मला पण स्वप्नासारखं वाटतं की कधी याचा विचार नव्हता केला की असं, पण एकच माहिती होतं की स्किल्स काय आहेत, तर मी गप्पा मारू शकतो, तू ऍक्टिंग करू शकतो. असं प्रत्येकाने आपली स्किल ओळखून काम करावं थोडक्यात असं. आणि लोड नका घेऊ, करा सगळ्या गोष्टी. मी पण रिलेशनशिप मध्ये होतो पण त्याला करिअरच्या मध्ये नाही येऊन दिलं.
कर ओपी तू पण. दादा आता म्हणजे तू सांगितलं त्यांना की फोकस तिकडे करा, करिअर वरती करा वगैरे वगैरे, पण तुला कशी मुलगी पाहिजे? मेन मुद्दा. मेन मुद्दा तसं तर डोक्यात असं काही छायाचित्र वगैरे मी तयार नाही करून ठेवले, असं कशी पाहिजे दिसायला कशी, असं काही नाही. फक्त अंडरस्टँडिंग, म्युच्युअल अंडरस्टँडिंग पाहिजे. बर. हा, जसा माझा फोकस माझ्या कामांमध्ये आहे तसं तिचा पण तिच्या कामांमध्ये फोकस. मला वाटलं तुझ्यावर फोकस पाहिजे. नाही माझ्या तिच्या कामावरती पाहिजे. तिच्या पण कामावरती, तिचे पण गोल्स पाहिजे. असं नाही की लग्न झाल्यानंतर काही नाही असं तसं. हाय आपलं युट्यूब चॅनल. तसं नाही, तिचं पण काहीतरी स्वप्न पाहिजे त्याच्यात मी तिला हेल्प करील, ती मला हेल्प करील. वा. कारण की असं भेटतात का रे अशा बोरी? आता काय वाटतं तुला? काय आता मी तर मी पण अजून काही केलं नाही, अजून मला काय माहिती. नको करू, पण इकडेच फोकस करते, येतील एक्सप्लोर होतो आपण. काय विषय नाही, पण अशी पाहिजे ना थोडक्यात. ती येईलच, म्हणजे आता प्रांजल तर ऐकतीच. प्रांजल अंडरस्टँडिंग आहे ना, पण ते महत्वाचे. तिला कळत तो काहीतरी वेगळा झोलवायचा. मजा येईल ना आयुष्यात. काय कांड पण पाहिजे ना, म्हणजे तुला टॉपिक भेटेल कंटेंट साठी काहीतरी. प्रांजल फक्त तसं काय नव्हतं माझं. हे खूपच पुढे गेलेत. काय नव्हतं, तसं काय नव्हतं बाई. फक्त एक दादाला इथे कव्हर करावं लागते, कव्हर करायला लागतं यांच्यामुळं. काय नसतं बी तरी काही डिप्रेशन मध्ये यायचे. चायला चांगलं होतं, कधी बोललं नाही, फक्त डान्स वरती जातो ते. ठीक आहे. माझी पण क्रश होती बरं का शाळे माहिती दादा. ती मित्रांनीच पटवली तिला. खूप वाईट झालं. मित्र नालायक पहिल्यापासून मित्र नालायक. त्याच्यामुळे माझे मित्र नाही, दुसरं त्यांना सोडून काय करतो तेच ना. मग ती नाही तर तो त्यांचीच मारायची. कोणतरी पाहिजे ना मारायला आता, त्याच्यामुळे ते आहे असं. सेलिब्रिटी क्रश कोण आहे दादा? लहानपणी मला वाटतंय मी बघितलं होतं प्रियंका चोपडा. हा, मी ते लहानपणी प्रियंका चोपडा. लहानपणापासूनच. हा, तीच आहे, प्रियंका चोपडाच आवडते. रोमॅन्टिक होता म्हणजे तू लहानपणापासूनच. त्याच्यानंतर बाजीराव मस्तानी मध्ये आवडलं तिचं काम. बाजीराव मस्तानी, काशीबाई, प्रियंका चोपडा विसरले पण नाही. तिला फोकस तिकडे होता ना आमचा जरा. कुठं? मस्तानी आवडायची तुम्हाला? नाही, बाजीरावांना आवडायची मला. पिक्चर मधली आवडली. असं बाकी असं काय चुकीच नाही बोललो. आणि आता कोण आवडतो? आता सध्या तर कोण नाहीच त्या व्हॅल्यूचे कोण. नाही तसं नाही, कोण तसं नाही. आवडायला आवडत, पण तसा क्रश वगैरे अजून तरी कोण नाही. तरी पण त्यातलं जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आपल्याला कुठे भेटणार आहे. प्रांजल. प्रांजल तिथं विषय नाही, ती माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी. मला नाही आवडत ती, मी नाही पाहिलं तिला. नाही तसं नाही, कारण की त्यावेळेस माझं काही वय नव्हतं. तिसरीला होतो मी. तिसरीला क्रश होत का? काय ऐकताय का? बरं झालं शाळा बदलली तुम्ही. नाही, करिअर वेगळ्या दुसरी गेला. मला काही कळत नव्हतं, फक्त बरं झालं कळत नव्हतं, नाही तर करिअर दुसरं झालं असतं. नाही, कळत नव्हतं, फक्त एक अट्रॅक्शन होतं की दिसायला चांगली आहे. हा, असं वाटतं ना, प्रत्येकाला वाटतं. लय मारायची तिसरीत मला घरचे, त्याच्यामुळे ते कधी तो विचारच नाही गेला. आताही माहिती, जाऊ दे काय. तर आता पुढच्या टॉपिकला येतं ना दादा, तू जागा घेतली. जेव्हा तुम्हाला सांगितलं की आपण जरा थोडासा टॉपिकला आता जरा ह्याच्यावरती येतोय की 2 एकर ती जागा घेतली, तिथं तुला काहीतरी गोकुळधाम सारखी एक सोसायटी बांधायची. म्हणजे जे तू आता रेंटेड प्रॉपर्टीवरती 5-10 खोल्यात आणि तिथे जाऊन तू शूट करतो, तसं तुला स्वतःचे एक स्टुडिओ बांधायचा आहे, असं तुझं एम आहे. असं तुम्हाला सांगा, काय नक्की जरा तुला सांगशील का हे कसं तुझ्या डोक्यात आलं? आणि जागा घ्यायची, मग तिथं बांधायचं, असं एवढी डेअरिंग, एवढी रिस्क जे मोठी लोक अजूनपर्यंत करत नाही. त्यांचं वय 45-30च्या पुढचे आहेत, किंवा तू ते 20व्या वर्षात करतोय. कसं हे सुचलं तुला? सगळ्यात इम्पॉर्टंट तर हेच की खूप फिरलोय आता, मला सेटल व्हायचंय. कारण की लहानपणापासून मी 20 वर्षात सेटल व्हायची, तर 25ला मला टेन्शन यायला लागले. म्हणजे आता सध्या आहे रेंट, पण घरमालकांचं असतं, किंवा ऍट द एंड तुम्ही घर भाडं किंवा रेंट आहे,
ते कुठं ना कुठं डोक्यात असतं, आपण इथं हे करू शकत नाही, तिथं ते करू शकत नाही. आता माझे भरपूर अशा गोष्टी आहेत, ज्या जसं की वॉलपेपर, तुम्हाला माहिती आहे स्टुडिओचं काम कसे असतात, चेंजेस सारखे करावे लागतात. त्यांना आवडत नाही, भिंतींना घाण केली, हे अमकं झालं, तमकं झालं. त्याच्यामुळे मी विचार केला सगळ्यात पहिलं मला तर माझा जागा घेऊन माझा स्टुडिओ बांधायचा आहे, जिथं मी एक सोसायटी माझी डेव्हलप करणार. त्याच्यामध्ये प्रत्येकाचं कॅरेक्टर जेवढे आहेत तेवढ्यांची घरं दाखवायची आहेत मला. म्हणजे जे मेन आहेत तसे तर खूप सारे आहेत, पण जसे 4-5 फॅमिली आहेत त्यांचं कंटिन्युअसली असतं काही ना काही. मग त्यांच्यासाठी मला बांधायचं इथे. बर, ते प्लॅनिंग चालू आहे आता. होपफुली पुढच्या 2 वर्षात मे बी सगळं होईल. क्या बात आहे. 100% होणार, टच वूड. हा. तुमची सगळी स्वप्न पूर्ण Thank होणारच you, आहे. thank you. आणि त्यात मला एक जी इंटरेस्टिंग गोष्ट वाटली की 2 एकर जी जागा घेतली हो. ती खास आपण मंदिरासाठी ठेवली. तो विषय मी तेव्हा म्हणलं तो पॉडकास्ट मध्येच ऐकायचा मला. हो, हो, हो. तर ते काय आहे म्हणजे नक्की? मंदिरासाठी मी लहानपणापासून, म्हणजे मी सांगतो 5वी ला होतो. गणपती उठून गेले होते आणि मला आठवते आपले रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भुराव पाटील त्यांची जयंती होती आणि त्यांच्या जयंतीला प्रत्येक जण झाडं द्यायची अशी. तर ती झाडं होती, ते झाड मरून गेलतं, पण ती मातीची होती. एवढासा ते गोळा होता मातीचा. त्या मातीच्या गोळ्याचा मी गणपती केला, एक तयार केला, अशी मूर्ती तयार केली आणि गणपती उठून गेलते. पण माझी इच्छा खूप होती की गणपती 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 लहानपणापासून. त्यावेळेस आम्ही गणपती बसवत नव्हतो. तर मग मी गणपती तयार केला आणि तो असा आमचा अशी घर आहेत आणि अशी एक वट्टा होता आणि थोडीशी देऊळ होती, त्याच्यात काही नव्हतं, बाहेर एकदम असं आउटसाइड. मग तो गणपती तयार करून मी त्यात तो बसवला गणपती. मातीचाच होता, एवढूसा असा. तुम्हाला दाखवील मी, फोटो आहे, तुम्ही नंतर दाखवू शकता तिथे. तो तयार करून तिथे बसवला. तर मम्मीन ते म्हणायचे की असं गणपती ठेवत नाहीत, किंवा असतं ना की आपण पूर्ण प्राणप्रतिष्ठा वगैरे सगळं करावं लागते, किंवा मग ते आपल्या अंगावर येतं, किंवा भरपूर अशा गोष्टी आहेत. पण माझी इच्छा होती की नाही, मला तो ठेवायचाच आहे. मग मम्मींनी तो गणपती रागाच्या भरात थोडासा असा लांब हे करून दिला. म्हणजे अशी पडलेली घरं होती, जी आमची स्टाफ क्वार्टर होती, ते पडलेली होती, खूप गवत होती मोठे मोठे, त्यात तिने तो नेऊन ठेवला. म्हणजे असं मला माहिती नसताना मी म्हटली आता नाही करायचं, बाद झालं तुझं हे. त्याच्यानंतर मी त्या घरांमध्ये गेलो, अशी डोक्यावरली गवत होती, मला काही दिसत नव्हतं. असं असं बघितलं, पण मला तिथे दिसला तो एवढ्या ह्याच्यात पण. मग तो परत तिथून उचलून आणला, तुळशीपाशी ठेवला. तर मग मम्मीला म्हटलं नाही, मला याचं करायचं, कारण की मला एक स्वप्न पडलं होतं गणपतीचं. त्याच्यामध्ये मी असं बघितलं होतं की माझ्या हातात एक गणपतीची मूर्ती छोटीशी जशी मी बनवली आहे, आणि ती मूर्ती घेऊन मी एक मंदिरात चाललोय. त्याच्यानंतर मी मूर्ती ती मंदिरात ठेवली आहे आणि खूप लोक आहेत तिथं, आणि तेच लोक सगळे टाळ्या वाजवत आहेत आणि त्या मूर्तीची पूजा करतायत. आणि मी बघतोय ते माझ्या स्वप्नात डोळ्यांनी, ती मूर्ती दिसतीये मला. ते बघितल्यानंतरच मी परत गेलो आणि मम्मीला म्हटलं मला त्या गणपतीला नाही हे करायचं, मला त्याची पूजा करायची. मग मम्मी म्हटली कर. आता त्याला 8 वर्ष होतील, 2000 कितीला, नाही 10 वर्ष होतील, 2013 ते आता 23ला 10 वर्ष झाली त्याला, सप्टेंबरमध्ये 11 वर्ष होतील. तो गणपती आहे माझ्याकडे तसाच. आता मी मस्त केलाय त्याला, मस्तपैकी आणि त्याच्यासाठी तू मंदिर बांधायचंय मला. ते माझ्या स्वप्नात आलता तो. त्याची इच्छा असेल काहीतरी, मला मंदिर बांध किंवा काहीतरी. आला म्हणजे असं. हा, तर मला त्यासाठी मंदिर बांधायचंय. मंदिर पण चांगलं मोठं बांधायचंय मला. असं असं नाही की छोटस किंवा असं, कारण की माझ्या स्वप्नात जसं मंदिर आलं ना तसंच बांधायचंय मला. आतापर्यंत लई स्वप्न पाहिली, म्हणजे स्वप्न ऐकली लोकांची मी किंवा पण हे असं पहिल्यांदा काहीतरी असं एक ऑड स्वप्न सांगितलंय. जी काही जी गणपतीचं आहे ना, ते माझं काहीतरी आहे. कारण की गणपती मला सांगितलं 2019ला आले, चॅनल ओपन केला. दुसऱ्या वर्षी आले, चॅनल मॉनिटाईज झाला. तिसऱ्या वर्षी आले, चॅनल व्हायरल झाला. गणपतीमध्ये 1 वर्षाचा गॅप. आणि जेव्हा जेव्हा गणपती येत गेले, तेव्हा तेव्हा काही ना काही देत गेले. क्या बात आहे. मग गणपतीचं तू मला सांगत होता की तू गणेश पुराण पण गणपतीत करतो, हा, गणेश पुराण वाचतो. त्याच्यानंतर मग तू मेडिटेशन वगैरे करतो, स्पिरिच्युअल आहेस म्हणजे तू थोडक्यात. स्पिरिच्युअल आहे. मेडिटेशन सद्गुरूंना फॉलो करतो मी. त्यांचे जे मेडिटेशन आहे ते फॉलो करतो. आणि लहानपणापासून म्हणजे आरतीची वगैरे म्हणजे पूजा खूप आवडायची करायला वगैरे. तर ते लहानपणापासून होतं. पण मेडिटेशन आणि हे खूप वेगळं आहे. म्हणजे आपण पूजा पाठ करतो आणि मेडिटेशन थोडं वेगळं आहे हे. याच्यात आपण जसं की स्वतःवर फोकस असतो मेडिटेशनवर. आपण ध्यान करतो एखाद्या गोष्टीचं, देवाचं असेल किंवा कुठल्याही गोष्टी. तुम्हाला एखादं सक्सेसफुल व्हायचंय, तर तुम्ही गोल सेट करता त्या मेडिटेशनमध्ये. असं मी मेडिटेशन करतो. त्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केला मेडिटेशननी. मेंटली जे मी फोकस्ड आहे आता, माझ्या बाकीच्या गोष्टी म्हणजे ध्यान नाहीये, की त्याच्यामुळेच आहे. कारण की 21 मिनिटाचं मेडिटेशन
असतं ते मी करतो. आता ते टाइम नुसार ते वेळ भेटत नाही, एवढं हे होत नाही. योगासन आहे ती करतो. बर, हा तुला याला मेडिटेशननी बाकीच्या याच्यात काय आयुष्यात फरक पडला? खूप मेडिटेशनमुळे खूप फरक पडला. जोपर्यंत मी करत नव्हतो मेडिटेशन तोपर्यंत खूप अनस्टेबल होतो. म्हणजे स्टेबिलिटी नव्हती एक माइंडमध्ये. जरी व्हिडिओ करायचा तरी हे करायचं तरी पण एक अनस्टेबल फील व्हायचं कुठेतरी. पण जसं मी मेडिटेशन सुरू केलं, प्रॉपर मेडिटेशन जेव्हा मी सुरू केलं 21 मिनिटाचं, 3 महिने सुरू केलं तर खूप चेंजेस झाले, खूप जास्त. म्हणजे पूर्ण जे चॅनल व्हायरल वगैरे झालं ते त्याच काळात काय झालं. सांगशील ऑडियन्सला की काय नक्की चेंजेस झाले जर त्यांनी हे मेडिटेशन केलं 10 मिनिटं असू दे 15 मिनिटं असू दे, काय चेंजेस अनुभवायला मिळाले तुला? सगळ्यात जास्त तर क्लिअरिटी खूप येते. आपण कुठलंही मेडिटेशन करू, पण ते पण प्रॉपर वे मध्ये करायला पाहिजे. कोणतरी गाईडेड मेडिटेशन किंवा तुम्ही जर कोणाकडून शिकताय, ऑनलाईन पण आता आहेत भरपूर म्हणजे मेडिटेशनचे, ते गाईडेड पाहिजे आणि त्यानुसार ते झाले पाहिजे. आणि जर तुम्ही रेग्युलर करताय, डे न चुकता, काही-काहींचं असं असतं, 1 दिवस केलं बास, काही फरक पडत नाही मला. असे भरपूर लोकं असतात. त्याने काही उपयोग होत नाही. 1 दिवस तुम्ही करून तुम्हाला फळ नाही भेटणार आहे. मेडिटेशन रोज केलं पाहिजे. तुम्हाला जसा टाईम आहे. आणि एक मी सांगतो जे मी नोटीस केलंय. जेव्हा तुम्ही मेडिटेशन कंटिन्यूअस करता, त्याच्यानंतर 3:20 ते 3:30 च्या दरम्यान तुम्हाला आपोआप जाग येते. जी मला पण भरपूर वेळेस येते. अ, तो जो काळ असतो त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. तुम्हाला माहिती आहे. आणि ज्यावेळेस आपण त्यावेळेस एखादा गोल सेट करतो, जसे मी भरपूर केलेत, ते तुम्ही अचीव्ह करू शकता. पण त्या लेव्हलची तुम्हाला मेडिटेशन करावं लागेल अगोदर. त्याच्यानंतर तुमचे आपोआप डोळे उघडतात. 3:30 वाजता, 3:40, 3:21, 3:22 आणि पूर्ण झोप झालेली असते. असं नाही की तुमचे डोळे पडतायत. पूर्ण झोप झालेली असते. बर, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर तू ब्रह्ममुहूर्त. रोज करतो? आता तरी माझ्या टाइम याच्यामुळे चाललंय, पण पहिले मी जेव्हा 1 वर्ष, वा. आता म्हणजे हळू-हळू लोड खरंच वाढत गेला. मला विशेष वाटतं की तू एवढ्या कमी वयात एवढ्या गोष्टी पाहतोय, करतोयस, स्पिरिच्युअल आहेस. आणि कदाचित स्पिरिच्युअल असल्यामुळे किंवा मेडिटेशन या गोष्टी करत असल्यामुळे क्लिअरिटी ऑफ थॉट आहे क्लिअरिटी. की काय त्याच्यामुळे मी एवढा करायचं विचार माहिती. करू शकतो, की मला न काय करता पण मी एखादं कंटेंट जर करायचं तर मी असं होऊ लगेच शकतं. सुचतं. म्हणजे लगेच आता सुचतं. आमचंच जे याची सुरुवात झाली की पॉडकास्टची, ती 1-1.5 मिनिटात सुचलं की आपण असं करू आणि ते लगेच हा. झालं. म्हणजे हे यायला सुचायला पण वेळ लागतो. वेळ लागतो. म्हणजे तुला असं सुचतं. म्हणजे हे खरंच आणि प्रत्येकाने हे केलं पाहिजे. जे मग तू कुठल्याही एज ग्रुप मधला असेल तरी त्यांनी ते केलं पाहिजे असं मी सांगतो नेहमी. तुझी स्वप्न काय आहेत आता? आता तुला काय हवंय आयुष्याकडून आता? तर तू तू तर सगळंच कमवलंय आता. म्हणजे जागा घेतली, घर पण बांधशील, आता फ्लॅट पण घेशील. आता आता काय राहिलंय तुझ्याकडे? काय आहेत अजून तुझी काही स्वप्न? मला ऍक्च्युली म्हणजे फॉरेन ट्रिप करायची माझ्या कॅरेक्टर बरोबर. शर्मिला आणि दादी मी सांगतोय, एक्सक्लुझिव्ह आहे. माझ्या मनातलं सांगतोय. कुठं नाही सांगितलं मी अजून, वा. की मला घेऊन जायचंय दादीला आणि शर्मिलाला. आता मी कुठं घेऊन जाईल हे डिपेंड करतं सिच्युएशनवर, पैशांवर, बजेटकडे. अमेरिकेला जाईल का इकडं दुसरीकडे कुठं जाईल. पण हां, त्यांना बाहेर घेऊन जायचं देशातून. त्यांची तिकडं होणारी ती थोडीशी नवीन इथली महाराष्ट्रीयन फॅमिली बाहेर बरोबर. गेल्यावर कसं होतं, त्याची पूर्ण एक सीरीज काढायची आहे मला. वा, आवडेल सगळ्यांना ती. हां. खतरनाक. खूपच युनिक असं कंटेंट आजपर्यंत नाही आलंय कोणाच्याच याच्यावर. बरोबर. आता सुरू नका माझी आहे. मी त्याच्यामध्ये अरे जरी content सुरू जरी नका. जरी चोरली तरी त्यांना दादी नाही रिपोर्ट्री करता येणार ना. दादी जेव्हा फॉरेनला जाईन ती मजा वेगळीच असणार ना. त्याच्यामुळे चोरली तरी काही विषय नाही. माझं त्या गोष्टीवरती जे तू युट्यूब चॅनल चालू केलं आणि हे सगळं केलं, तर तुझ्यासारखेच भरपूर लोकांनी आता चॅनल चालू केलेत किंवा हा व्हिडिओ बघितल्यानंतर चॅनल चालू करतील तुझ्याकडे इन्स्पिरेशन घेऊन. तर त्यांना काय टिप्स देशील युट्यूबच्या रिलेटेड पण आणि इन जनरल लाईफ बद्दल पण? आजकाल काय होतंय ना, की लोकं खूप कॉपी करतात. म्हणजे माझा जसा चॅनल आहे, तसं कोणतरी तशाच टाईपचा चॅनल ओपन करणार आणि तसेच सगळं असे खूप सारे जेव्हा मी चालू केलं, तेव्हा मला असं कुठं ना कुठं वाटायचं मी बीबीकी वाईन्सला तर कॉपी नाही करत ना, कारण की माझी पण वाईन्स आहे. पण नंतर मी विचार केला नाही, माझे कॅरेक्टर वेगळे आहेत, माझा प्लॉट वेगळा आहे, माझे ट्विस्ट टर्न्स वेगळे आहेत. तर मला पण असं वाटायचं कधी ना कधी अ, कारण की जेव्हा मी सुरू केलं तेव्हा डेफिनेटली मी नव्हतो बघत बाकीच्या चॅनल्सला. पण जेव्हा मी माझ्या त्या फील्डमध्ये चालू केलं, असं फॅमिली ट्रॅक केली, तर मी बघितले असे सगळे क्रिएटर. आपण सर्च करतो म्हटलं, अरे आपल्यासारखं तर अजून पण भरपूर जण करतायत. बरोबर. मग कदाचित लोकांना असं नाही वाटत मी कॉपी करतोय की काय. बरोबर. पण मी माझ्या मनात ठरवलं होतं, की माझं ओरिजिनल कंटेंट असणार आहे. मी कधीच कोणाचा व्हिडिओ बघून काही तयार नाही केलं. म्हणजे प्रॉपर जसे करतात ना, हां, याने बनवलंय मग मी पण त्याच टॉपिकवर करणार आहे. बरोबर. तसं कधी नाही करायचं.
जर तुम्ही युट्यूब चॅनल खोलताय सगळ्यात पहिल्यांदा तुमचा बेस स्ट्रॉंग पाहिजे कॉन्टेंटचा. तुमचा ज्या तुम्ही पॉइंट्स तुमच्याकडे पॉइंट्स पाहिजे. तुम्ही कुठल्या पॉइंट्स व्हिडिओ करतायत आणि मिक्स मॅच करतात आजकाल खूप. म्हणजे व्लॉग चॅनल आहे तर त्याच्यावर कॉमेडी पण टाकणार, त्याच्यावर हे पण टाकणार. एक निश पाहिजे प्रत्येक चॅनलचं. जर तुम्ही जर कॉमेडी करताय तर ते कंटिन्यू ठेवा. जर नाही आवडत लोकांना चेंज करा. बरोबर. ऍटलिस्ट मी ट्राय करा. जर ते आवडत तर त्याच्यावर कंटिन्यू करा. आणि जर त्यांना व्ह्यूज येत नसतील तर? व्ह्यूज येत नसतील तर एक तर जसं की माझ्या केसमध्ये झालं, मला पण असं वाटतं की कुठे ना कुठे माझं काहीतरी कमी पडतंय. तर मग लोकांना असं वाटतं की व्ह्यूज येत नाहीत का होत नाही? तर कन्सिस्टन्सी ठेवावी लागते प्रत्येक गोष्टीची. आणि जर तुमचं कंटेंट चांगलं असेल 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, जर तुम्ही कन्सिस्टंट असाल तर कुठल्या ना कुठल्या मार्गे, जसं माझा शॉर्ट्स मार्गे व्हायरल झालं, तसं कुठल्या ना कुठला एक दिवस येतो जेव्हा तुमचा तो व्हिडिओ व्हायरल होतो. आणि जर तुमचं कंटेंट खरंच असेल तर लोक ते बॅकला जाऊन, जसं माझं सगळं मागचं पार उखडून बघितलं पार लोकांनी मागं हे करून ते जाऊन बघतात. तर त्याच्यामुळे कधीच होप नाही अशी गमवायची की आपण जे करतोय त्याच्यावर आता सध्या तर व्ह्यूज नाही येत. पण एक दिवस असा येईल जर तुम्ही खरंच मन लावून ते काम केलंय तर त्याचं फळ आज नाही तर असं भरपूर मी सॉंग्स बघितले जे आज व्हायरल होत आहेत, जे त्या बरोबर. काळात व्हायरल होते. ते सिंगर आज येत आहेत पुढं. बरोबर. जी तुम्ही मन लावून केलेली गोष्ट आहे 1 वर्ष, 10 वर्ष लागतील. पण ती गोष्ट येईल पुढं. कधी ना त्याचं फळ भेटेल तुम्हाला. फक्त मुद्दा असा आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये जीव होता आणि हम्म. ती गोष्ट करा. त्याची फळाची अपेक्षा नका करू. मी असं म्हणतो फळ आज ना उद्या मिळणारच आहे. तुम्ही कुठली पण जसं मी डिवोशन म्हणतो माझ्या कामाला. माझं काम माझ्यासाठी देवासारखं आहे. मी त्याला तसंच ट्रीट करतो. म्हणजे काय म्हणतात असं मी शब्दात सांगू शकत नाही, पण ते माझ्यासाठी सर्व काही आहे. म्हणजे मी जेव्हा आता जरी मी माझं कॅरेक्टर वगैरे इथं घेतलं ना, तर मी त्याच्यात इतकं मग्न होऊन जाईल की तुम्हाला प्रसाद दिसणारच नाही इथं. म्हणजे ते टोटली वा. डिसअपिअर होऊन जाईल प्रसाद इथून. आता तो तुमच्या संग बोलतोय, पण मी एवढं त्याला असं मानतो की नाही आता मी त्या कॅरेक्टरमध्ये मला ते हे करायचंय. तेवढा फोकस पाहिजे लाईफमध्ये. वा. म्हणजे मला एक गोष्ट ह्याची वाटते की तू 2-3 वर्षाच्या स्पॅन मध्ये 7 मिलियन सबस्क्रायबर्स कमवलेत. 70 लाख लोक. बर तू कुठंही सायलेंट आहे, एकदम ग्राउंडेड, कुठं कुणाला माहिती नाही, एकटाच आपला करतोय आणि दिवस रात्र फक्त कामाचे विचार की आत्ता पण तू इथं आला तरी उद्याचे एक व्हिडिओचाच प्लॅन आहे, तर मग सतत डोक्यात विचार आहे की उद्या जाऊन करायचंय. हा पॉडकास्ट पण आधी होऊ शकत होता, पण दादा म्हणला अरे माझा बँक रेडी नाही, माझी व्हिडिओ रेडी नाही. आणि कंटिन्यू ते दिवस रात्र त्याच कामांमध्ये, म्हणजे सगळं मिळवलंय तरी पण थांबलेलं नाही, कारण की त्याला ते आवडते. म्हणजे मगाशी त्यांनी मला एक वाक्य सांगितलं की मला ती गोष्ट आवडती आणि मी ती करत राहणार आहे. म्हणजे मला एडिटिंग आवडते तर ते मीच करणार आहे. मला शूटिंग आवडते तर ते मीच करतोय. मला लिहायला आवडते तर मीच करतोय. आणि ज्या दिवशी नाही आवडणार त्या दिवशी मी कुणाला तरी देईल. म्हणजे आतापर्यंतचे 7 मिलियन ज्यांना सबस्क्रायबर असतात त्यांची भव्य टीम असती, मोठे मोठे, त्यांच्याकडे कमीत कमी पण एक 10-20 तरी लोक हाताखाली कामाला असतात की एक जण स्क्रिप्ट लिहितोय, एक जण शूट करतोय, एक जण एडिट करतोय. पण तो असं एकटाच आहे की तू एवढं सगळं एकटा करतोय आणि तेही फक्त कामाला महत्व आहे, बाकीचे नंबर तुला काय. ही खरंच मला खूप गोष्ट आवडली. दादा तू आता एवढे सगळे कॅरेक्टर्स करतो, कधी असं होतं का रे कुणाशी बोलताना किंवा एकट्यात असताना तेच कॅरेक्टरचा आवाज येतो, किंवा माझ्याशी समजा तू बोलतोय आणि मध्येच कुठला तरी तुझा वॉचमॅनचा आवाज किंवा ह्याचा आवाज तो आपोआप येतो? होतं. कधी कधी अभिजितचा निघतो. हा. अभिजितचा असा आवाज जरा डीप आहे. काय झालं? हा अभिजितचा आवाज आहे. आता निघणार हा कधी ना कधी. कारण की तो माझ्या याच्यावर बेस्ड आहे. आणि अजून एक शर्मिलाचा आवाज आहे. तो सॉफ्टली आहे. म्हणजे थोडा फेमिनाईन आहे तो. काय झालं? ती अशीच बोलती. तो निघतो कधी-कधी असं बोलता होतं मम्मीशी माझ्याकडून. बोलताना असं कधी टिंगलीत प्रँक बिंक केलंय का? काय झालं आई असं? नाही. मम्मी सोबत काय नाही. फ्रँक नाही. हां, फोन वगैरे कधी-कधी करतो. मला मजा येते घरच्यांबरोबर. पण आता सगळ्यांना माहीत झालंय माझा आवाज हे आहे म्हणून. आता पुढचा गोल काय तुझा आयुष्यातला आता? आता एकदा स्टुडिओचं समजा झालं, त्याच्यानंतर मला माझं प्रोडक्शन खोलायचंय. माझे खूप सारे असे स्वप्न आहेत की ऍक्टिंग कधी ना कधी मला सोडावं लागणार आहे, मला पण माहिती आहे. मला एवढा काही हे नाहीये की मला पुढे जाऊन मोठा ऍक्ट्रेस व्हायचंय असं. मला जास्त करून डायरेक्शन करायला आवडतं. लोकांना माहिती असेल डायरेक्शन, जे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती मी किती डिटेलिंगनी प्रत्येक व्हिडिओ ते मी दाखवतो. नोटीस केलं होतं. म्हणजे प्रत्येक कॅरेक्टर प्ले करताना कुठला कॅमेरा कुठं पाहिजे आणि तो हा. कसं दाखवायचंय, ते कॅमेरा अँगल्स ते भारी आहे. म्हणजे ते तर 100% होणार. हा. आणि प्रोडक्शनला आम्ही पण मदत करू शकतो बरं का. आम्ही पण आता चालू केले नवीन शॉर्ट फिल्म वगैरेला आम्ही पण हा. आहे, म्हणजे आपली टीम आहेच. टीम आहे. करू ते आपण मला काहीतरी. करायचं.
आणि असं नाही की मला चांगल्या लेवलचं करायचंय, म्हणजे माझं स्वप्न आहे ऑस्करचं. मी विचार क्या बात आहे. करतोय, जर झालं कधी पुढे ते ह्या पॉडकास्ट मध्ये बोललेल्या लाईन ती व्हायरल होईल तेव्हा. ऑडपॉड वरती मिळाला होता पहिल्यांदा हा. ऑस्कर, असं हम्म. स्वप्न दादांचं सांगितलंय त्याचं. आणि 100% मिळणार, का ना मिळणार. स्वप्न मोठीच पाहिजे असतात आणि खरी पण होतात. जे तेच. तू पण पाहतोय, मी पण मी- पाहतोय हा, सगळेच आणि- पाहतात. आणि जगतोय हा, थोडक्यात जे. मी जगतोय. हा. आणि असं स्वप्न जगतोय जे कधी पाहिलं पण नव्हतं. हा. त्याच्यामुळे पाहिलेली स्वप्न तर नक्कीच पूर्ण होतील. हा. त्याच्यामुळे असं आहे. दादा आता गप्पा भरपूर झाल्या, हम्म. जरा गेम घेऊ, जरा माहोल करू. तर आपण काय करणार आहे, आपण चिठ्ठ्या केल्यात, हा. तुमच्याच कॅरेक्टरच्या चिठ्ठ्यात. हा. जी चिठ्ठी येईल हो. त्याचा तुम्हाला आवाज काढायचा आहे. एवढा सिंपल गेम आहे. तर आपण खेळू, पण मग लोकांना कळेल ना काय करतात. हा, हा. आपण साक्षी जरा चिठ्ठ्या आण गं. ही तीच साक्षी बरं का, कोण? कॅमेरा. मेकअप वाली. हा, मेकअप वाली. वा, ओळखले, तोंड दाखवता गेली ती. जरा आलंय, ठीक आहे, आपण दाखवते नंतर सेपरेट. ठीक आहे. जोया. ओके, जोयाचा आवाज. शर्बेरी, क्या हुआ है? तुम वहां पे क्यों खड़ी हो? इधर आ जाओ. जोया. हे आता थोडस डिफिकल्ट टास्क करू की हेच कॅरेक्टर हिंदीमध्ये सगळ्यांनी ऐकलेत, आता हेच कॅरेक्टर फक्त मराठीमध्ये. थोडस जरा विषय. कुठलं पुढचं? शर्वरी. शर्वरी मराठीत करू? हा. अरे बाबा, काय झालं अभिजित? अरे ना रे ना, सत्य काय बोलतोस तू? अरे बापरे. शर्वरी. आता बॉडीगार्ड. बॉडीगार्डचं हिंदीत करू का मराठीत? मराठी टास्क मराठीतला आहे, जरा डिफिकल्ट केलं पाहिजे, म्हणजे कशी आहे खेळायला. मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही तिकडे नका जा, तरी पण तुम्ही गेल्या. आता मला काय करायचं काय कळत नाहीये. बॉडीगार्ड शिवाय नाही देत का? आमचा बॉडीगार्ड चांगला आहे. शिवाय नाहीच ना, फॅमिली कॉन्टेंट हा. ओनली. आणि सुगंधा. सुगंधा बिहारी. आता हे हिंदीच बोलावं लागेल मला, हम्म. कारण की ती. हा, आता हाय काय भैया, का हुआ रे? नहीं, तोहर मुंह देख कैसा है? ई बा. सुने ना. मी ना लहान मुलगी आहे, ती खूप शरारती आहे. तिचा मम्मी, माका वाटते आपण तिकडे जाऊया. तिकडं मला जायचे. मजा आली म्हणून. आली ना मजा. आता एक मला मिनिट. पण मजा घ्यायची थोडीशी. तुम्ही म्हणजे? बोलले होते सुरुवातीला तुम्ही पण वाईन्स वगैरे केलती. सुरुवातीला केलं होतं ना. केलती ना. मला हा. दाखवा ना तुमच्या आवाज. मी दाखवले ना तुम्ही. तुमचे आईला. ते कुठले कुठले कॅरेक्टर होते? आजोबां वडिलांचं. हा, बोला बोला. हे राज, इकडे रे. काय तिकडे बसलाय साधं सदान गादा ते. नाही थांबणार, चुकतोय जरा, लय दिवसांनी करतोय. हा. वडिलांच्या ह्याच्यात. वडील तापट असतात नेहमी, हा. आणि त्यांना माहितीये हो. राज जो मुलगा आहे त्यांचा, हा. तो कायमच काहीतरी फालतूपणा करत असतो. त्याच्यामध्ये चिडलेले असतात काय. हम्म. हे काय रे तिकडे तुझं, नुसतं इकडे जा तिकडे जा, नुसतं फोन मध्ये लक्ष, इकडं नाही, कामावर नाही लक्ष द्यायचं, आपला अभ्यासावर नाही द्यायचं, कायम ते कमी मार्क पडलेले, काय ते तीच नुसतं मोबाईल करत बसलाय, जा जरा काहीतरी जाऊन अभ्यासाचं बघ. असं एक कॅरेक्टर होतं. आणि आजोबांचं जे होतं ते असं होतं, अरे राज काय झालं, का नाही करत आहे तू, जरा काहीतरी कर. नाही थांब, चुकते. आजोबांचं कॅरेक्टर असं होतं ना, आजोबा मुलाच्या साईडने होते, म्हणजे हा. नातवाच्या, नातवाच्या side. आणि पप्पांना अपोज करायचे. हम्म. अरे काय सारखं त्या राजला ओरडतं रे, चांगला पोरग आहे की ते, बाकीच्यांची पोरं बघ की. हम्म. ते काय आलं, तो शेजारचा नापास झाला त्या परीक्षेमध्ये, ते तू सांगत नाही त्याला. हा. तो शर्मांचा पोरगा किंवा तो वाडेकरांचाच पोरगा पास झाला, असं काहीतरी होतं. आता काही जमत नाही, पण जाऊ, त्याच्यामुळे ते असं. बरं झालं तुम्ही तुमचं चॅनल थांबवलं. काही आवाज काही कळलाच नाही कुठला कोणाचा होता. चालू ना, आता काय पॉडकास्ट करतोय हेच एवढी मोठी गोष्ट आहे, पण ठीक आहे. काय आता कर, जग सुना सोना लागे, देवा काळजी रे, सगळी गाणी टाक सौरवी. उसवलं गण गोत सारं, उसवलं गाणं होतं सारं. आधार कोणाचा नाही. खरंच ना. बरं झालं, पण बरंच झालं ना, खरं चाललंच नसतं. नाही तर तुम्हाला 3 वर्ष लागले, मी तेच करत असतो, सगळं राहिलं. 3च्या पुढे 0 लागला असतं. 3 वर्ष लागली. रोज सुरू झालेलं आहे मित्रांनो इथं या अशा पद्धतीत. बरं झालं बंद केला त्याच टायमिंगला, कारण की आवाज जमतच नव्हते वेगळे काढायला.
दादा पण सॅल्यूट आहे तुमचे, कसला आवाज काढत Thank you, होते, thank you एक so much. नंबर, मजा आली. आता दादा एकंदरीत हम्म. कसं वाटलं तुम्हाला? खूप छान, खूप छान. मजा मी आली? हिंदीमध्ये याच्या अगोदर केलंय, पण जी आपल्या भाषेत मजा असते ती वेगळी असते. आपण खरंय. खुलून बोलू शकतो. काही काही शब्द असे आहेत जे फक्त मराठीत असतात, हा. हिंदीमध्ये आपण नाही बोलू शकत ते. जरी आणि हिंदीमध्ये झालं असतं तर प्रांजलचा विषय निघाला नसता. ते वैशिष्ट्य आपलं परत Odd प्रांजल Podचं. तुम्ही हा. बिचारी कुठं बघत असेल तर काय विचार करत असाल? येणारा मेसेज 100% आपण शोधून काढू दिला. काय नाही प्रांजल, हे बघ काय आय नव्हतं लव्ह यू माझं. म्हण ना, असं नाही डायरेक्ट नाही म्हणून काहीच टाका ना. नव्हतं काय. अरे तिथपर्यंत प्रांजल मी सांगतोय दादाला तुला आय लव्ह यू म्हणायचे, नाही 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 पण कॅमेरा चालू आहे, सगळे लोक बघत नाही. असतील. तू पर्सनलला भेट एकदा किंवा माझ्याकडे, मी तुला त्यांच्याकडे घेऊन जातो. दादा म्हण, विचार वाईट करू नको तू, चांगले इंटेन्शननी बोलतोय मी. टीम नालायक आहे आमची थोडी, ते असतात ते, पण माझं इंटेन्शन चांगले. पण एक नंबर मजा आली. असा पॉडकास्ट थांबवत नाही असं इच्छा होत होती. सगळं कव्हर झालेलं आहे आता. म्हणजे दादा आत्ता जो पॉडकास्ट झाला ना, त्यासाठी मला सगळ्यांना सांगायचं की तुम्ही आदर्श गुणाला मानता ना, हे खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुम्ही दादाचं एक्झाम्पल तुम्ही घ्या की 20 वर्षाचा असताना त्यांनी सगळं एवढं अचीव्ह केलंय आणि तरी पण तो काम करतोय, तरी पण कुठंच त्या गोष्टीचा माज नाही किंवा काय नाही. एवढं अचीव्ह करायला लोकांचं आयुष्य जातं, पण तरी त्यांना ते मिळत नाही. पण ते दादांनी 20 वर्षात ते केलंय आणि प्युअर कष्ट आहे त्याच्या मागं कुठलं रॉकेट सायन्स नाही, काय नाही, प्युअर कष्ट आहेत. आणि प्रत्येकाने जर ते केले, सोशल मीडियाचा कसा उपयोग करायचा आणि कशा चांगल्या पद्धतीने करायचा, त्याचं ग्रेट एक्झाम्पल इथे. त्याच्यामुळे अशाच ऑड पॉडवरती आपण ऑड लोकांसोबत तुमच्या समोर घेऊन येणार आहे आणि अशी जर्नी तुम्हाला इन्स्पिरेशन मिळेल आणि मज्जा पण येईल आणि प्रांजलला त्यांचा हरवलेला प्रसाद मिळेल अशी इच्छा आहे अशी थोडक्यात या पॉडकास्टची. तुला कसं वाटलं दादा एकंदरीत? खूप छान वाटलं. आणि टू ऑल जे पण सोशल मीडिया बघतात किंवा जे पण सोशल मीडिया क्रिएटर्स आहेत, आजकाल खूप सारे झालेत. प्रत्येक गल्लीबोळात कोणीतरी टॅलेंटेड आहे आणि याच्या सोशल मीडिया एक असा प्लॅटफॉर्म आहे जो टॅलेंट बाहेर खेचून काढतो माणसाच्या आतला. तर मी एकच सांगेल, बस हा सोशल मीडियाचा आजकाल मी जो बघतोय की खूप निगेटिव्ह वे मध्ये वापर करतात लोक. कोण कोणाला ट्रोल करते, तर कोण कॉन्टेंटच्या नावाखाली फक्त गलिच्छगिरी दाखवते. असे भरपूर कॉन्टेंट क्रिएटर्स आहेत ज्यांची मी नावं नाही घेत. कॉन्टेंटच्या नावाखाली खूप साऱ्या गोष्टी होत आहेत आजकाल. तर मी एवढंच सांगेल हे संपवायच्या अगोदर की तुम्ही कॉन्टेंट करा, पण एक डोक्यात नेहमी विचार ठेवा, मोबाईल मागचा जो व्यक्ती आहे तो 5 वर्षाचा पण आहे आणि 50 वर्षाचा पण आहे. तर कॉन्टेंट असं बनवा की हे विचार नाही आला पाहिजे की डोक्यात त्याचं की हा काय बोलतो याचा अर्थ मला पाहिजे. आजकाल खूप साऱ्या गोष्टी निगेटिव्ह वे मध्ये असेच लोक बिनधास्त, सोशल मीडिया फ्रीडम आहे बोलायचा, पण तुम्हाला माहित नाही तुमच्याकडे एक रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे. 5 वर्षाचा मुलगा जाऊन प्रश्न करील आईला, आई हा काय, याचा अर्थ काय, ती काय उत्तर देईल त्याला? तुम्ही तसा विचार करता? नाही करती. तुम्हाला व्ह्यूज पाहिजे, तुम्ही एखादी त्याला काहीतरी बोलला घाण्याच्यात, ते पोरगं जाऊन आईला विचारतंय आई याचं काय, आई काय बोलेल त्याला? तर हा विचार करा कॉन्टेंट करायच्या अगोदर की मोबाईल मागचा व्यक्ती आपल्याला माहित नाही, आपल्याला कॉन्टेंटची फ्रीडम आहे. तर ती फ्रीडम चांगल्या पद्धतीने, हा वेळ जाईल थोडा, मला पण गेला, पण जर तुम्ही सक्सेसफुल व्हायचे तर असं व्हा की 4 लोक बसून तुमचा व्हिडिओ बघायला पाहिजे, कोपऱ्यात जाऊन नाही बघितलं पाहिजे. कारण की आजकालच्या दुनियेत सगळे वेगवेगळे झालेत. कॉन्टेंट असं करा जे सगळे मिळून बघतील, बसतील. आज पण आम्ही घरी बसून अशीही बनवाबनवी बघतो, लक्ष्मीकांत बेर्डेजींची. काही ती मूवी होती, आज पण ती बघायला गेलो तेवढंच असतं जेवढं पहिला वेळेस असलं होतं. क्या बात आहे दादा, काय बोललाय. मग कुठंच वाटत नाही की तू 20 वर्षाचा आहे आणि ही खरंच काळाची गरज आहे आणि खरंच हॅट्स ऑफ आहे तुला. कारण की शिव्या देऊन किंवा वल्गर कंटेंट करून व्ह्यूज मिळवणं सोपं आहे, कॉन्ट्रोवर्सी करून, पण प्युअर फॅमिली कॉन्टेंट म्हणून एवढं सबस्क्रायबर्स गेन करणं आणि तो कन्सिस्टंटली देत राहणं, हे खरंच खूप अवघड आहे. म्हणजे कितीतरी दिवस झाले तू रोज कॉन्टेंट करतोय, म्हणजे 3-4 वर्ष आलेत, 5 वर्ष होतील आता, कंटिन्यू रोज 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 तेच. म्हणजे किती एपिसोड झालेत थोडक्यात हे? किती एपिसोड झालेत आता? 800 एपिसोड. क्या बात आहे. 800 विचारच येत नाही 800 व्हिडिओचा, आणि ते पण 10-15 मिनिटाचे व्हिडिओज आहेत. खरंच हॅट्स ऑफ आहे आणि प्युअर कष्ट आहे त्याच्या मागं, काय रॉकेट सायन्स नाही. मला भारी या गोष्टीच वाटतं ना, तू एवढं सगळं कमवलंय. आता सोशल मीडियाचं असं झालंय की थोडं काहीतरी मिळालं तर लगेच शो ऑफ दाखवलं जातं की हे ते गाडी घेतली किंवा हे घेतलं गेलं किंवा सगळंच. म्हणजे फ्लेक्स करण्यावरती जास्त फोकस आहे किंवा सक्सेसची डेफिनेशन ती आहे की मी एवढं सगळं घेतलंय.
आणि लक्झरी लाईफ दाखवत. आणि एका साईडला तू आहे की तू एवढं सगळं गमवलंय, म्हणजे जे लोकांना शक्य होत नाही ते जागा बिगा घेऊन ठेवलेत तू. बाकी काय इन्व्हेस्टमेंट केली ते तुला माहितीये, आणि तरी पण येत सायलेंट आहे. ना त्याची कुठं पोस्ट आहे, ना त्याचा कुठं बोलबाला आहे, ना तुझा स्वतःचा पर्सनल फोटो आहे. म्हणजे लिटरली जेव्हा आम्ही तुझ्या बरोबर पॉडकास्ट करायचं म्हणून रिसर्च करत होती टीम, तेव्हा त्यांना तू दिसतो कसं हे कळलं नाही, कारण की सगळे कामाचेच व्हिडिओज आहे. म्हणजे तुझे गेटअप मधले व्हिडिओज आहेत, कुठं तुझा सिंगल फोटो नाही. म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तू कसं बघतो याच्याकडे? जसं तुम्ही सांगितलं, शो ऑफ करायला लोकांना खूप आवडतं ऍक्च्युली. की आता ज्यांना आवडतं मी त्यांना काही बोलू शकत नाही, पण मला पर्सनली असं वाटतं आपण कुठल्याही गोष्टीचा शो ऑफ करतो किंवा दाखवतो की माझ्याकडे हे ते, लोकांना असते इच्छा की आम्ही गाडी घेतली, आम्ही गाडीचा फोटो टाकला, ठीक आहे. पण लोक काय करतात की त्या गोष्टीला खूप खेचतात. म्हणजे गाडीचा फोटो टाकला, ठीक आहे, मग अजून हेट करणार, अजून तिच्याबद्दल हे करणार. म्हणजे असं आपल्याला माहित नाही की पुढचा विचार आपल्याला, म्हणजे लोक काय विचार करतायत. काही काही निगेटिव्ह फील करतात, काही काही कमी पण नाही येतो ते बघून की अरे यार याच्याकडे आहे, माझ्याकडे का नाहीये. हा सगळ्यात मोठा विचार येतो. आपण तो विचार नाही करत, आपल्याला फक्त दाखवायचं असतं. आपण पुढचा विचार करत नाही, आपल्याला फक्त हाय माझ्याकडे पैसा आहे, हे बघा माझं हे माझं ते. पण जेव्हा आपण ते व्हिडिओ दुसऱ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघतो की ज्या लोकांकडे काहीच नसतं, त्यांना ती कमीपणा आहे. तुम्हाला कोणाला तो कमीपणा फील नाही करून द्यायचा. आपल्याकडे सगळे आहे, त्यांच्याकडे पण सगळे आहे. फरक फक्त इतकं आहे, आपली सिच्युएशन वेगळ्या ठिकाणी आहे, आपण ते वेगळ्या ठिकाणी आहे. ऐक, आपण मटेरियल आपल्याकडे जास्त आहे, मेल्यानंतर ते जाणार आहे, आपण काही घेऊन नाही जाणार, ते पण नाही घेऊन जाणार. फक्त एवढंच आहे, त्यांच्याकडे पण तेवढंच आहे. फरक एवढा आहे, आपण काम करून ते केलंय, त्याच्यामुळे आपलं हाय सगळं. त्यांनी पण तसं काम केलं, त्यांनी पण तेवढा फोकस देऊन काम केलं, त्यांच्याकडे पण नाही, ते पण दाखवतील. दाखवायचं नाही, कधीच दाखवायचं नाही अशा गोष्टी. मी नाही म्हणत की शो ऑफ म्हणजे दाखवूच नका. हा करा, पोस्ट करा, व्हिडिओ करा, पण त्याला खेचू नका. हे पण आहे माझ्याकडे बघा, ते पण आहे. आणि असं खूप लोक करतात, मी बघितले खूप. ते मला करायची इच्छा नाही, कारण की मला असं वाटतं लोक कुठं ना कुठं स्वतःला कमी लेखतात. ते मला आवडत नाही, कारण की माझ्याकडे जे ते तुमच्याकडे पण आहे, आणि तुम्ही पण वर्क करू शकता त्याच्यावर. वाह, हे जे उत्तर होतं ना, लय म्हणजे लय मोठा होणार तू. आणि तशी कुठेतरी सुरुवात झाली, आणि म्हणजे कायम प्रेयर्स असणार आहे तुझ्यासाठी माझ्याकडून. थँक्यू. आणि कुठं तरी ना, जे ते वाक्य होतं ना की सगळ्यांकडे सगळे, दादाची तुझी पण फॅमिली आणि माझी पण फॅमिली लय काय अशी श्रीमंत नाही किंवा काय नाही. आपण कुठेतरी एक एक पायरी चढतच आलोय. आणि ती पण जर तुम्ही फक्त तुमची जी स्किल आहे त्याच्यावरती जर तुम्ही काम केलं आणि बिलीव्ह ठेवला, म्हणजे मी ऑफिसला कायम ते एक वरती वाक्य लावून ठेवले, बिलीव्ह. प्रत्येक स्टोरीला मी ठेवतो की जर तुमचा विश्वास असेल ना गोष्टीवर, आणि दुसऱ्या गोष्टीवर असण्यापेक्षा स्वतःवरती जर विश्वास असेल ना, तुम्ही सगळं कमवू शकता. त्याच्यामुळे कुणावरती तेच करा फक्त, की स्वतःवरती विश्वास ठेवा आणि कामाला लागा. जे तुम्हाला आवडते, जी पण तुमची इच्छा आहे, स्वप्न पूर्ण होतात. आणि हे आम्ही कुणाला असं तत्वज्ञान नाही सांगत आहे, थोडक्यात आम्ही जे जगतो त्याच्यावरून सांगतो की स्वप्न पूर्ण होतात. घ्यावा ते. एक नंबर बोललाय दादा, म्हणजे लय भारी वाटलं. म्हणजे जिंकलायस तू, जिंकलाय, बाकी काही विषय नाही. तर दादा एक नंबर मजा आली. म्हणजे कमीत कमी 4 तास पॉडकास्ट झाल्या, कंटिन्यू चाललंय, कुणीच बोर झालं नाही. म्हणजे लिटरली फक्त वॉशरूमचा ब्रेक आणि पाणी पिण्यासाठी आम्ही उठलोय. बाकी दादा बरोबर जेवढं बोलून तेवढं कमीच वाटतंय. आणि एकंदरीत सगळ्या पॉडकास्ट झालं. दादा कसं वाटतंय तुला दॅट ऑड इंजिनियर या चॅनलवर येऊन? खूप छान, खूप छान. असं वाटतंय आम्ही याच्याबद्दल पण खूप वर्षांपासून एकमेकांना ओळखतोय. पहिलीच आमची भेट आहे, आणि पहिल्याच भेटीमध्ये इतकं ओपन अप झालो, इतकं मस्त फॅमिली सारखं. मी जेव्हा इथं आलो तेव्हा हे आले ते मला स्टेशन वर गेला, म्हणजे असं वाटत हे नको ना म्हणू, लय मोठा नाही मी राव. नाही अरे तर म्हणले ऑड चालेल, ठीक आहे. तर ऑड मला घ्यायला आले हे ठीक आहे. ऑड मला घ्यायला आले. अरे दादा ऑड मला असं म्हण ना, ऑड मला घ्यायला आला. अरे तू रे कर रे. नाही मोठे तुम्ही. नाही चालते रे, काय विषय. त्याच्यामुळे इथला जो एक्सपिरियन्स नाही, ऑड घ्यायला आला तिथं होतो आपण. ठीक आहे, ऑड घ्यायला आला ठीक आहे, सॉरी. ऑड घ्यायला आले, कॅरेक्टर सुट्ट्या. ऑड घ्यायला आलेच होते, आला. हा, ऑड घ्यायला आला रे. तर स्टेशनवर ऑड घ्यायला आले. अरे बापरे यार, माझा असं आहे ऍक्च्युली, सॉरी फॉर दॅट. सॉरी. अरे तुझे घर मित्र आहे ना. ऑड घ्यायला आला,
हा ऑड घ्यायला आला आणि आम्ही मस्तपैकी नाश्ता करून मग आम्ही खाऊन पण आराम करून पॉडकास्ट सुरू केले आणि असं जबरदस्त पॉडकास्ट झाले. मला इतका याच्या अगोदर पण केलंय पण ते पटापट झालं ते मला वाईब नाही. इथे जी वाईब भेटली ती पहिलं अशी वाईब भेटली मला एक जबरदस्त अशा लेवलचे माणूस जबरदस्त लेवलचे म्हणून इतके काय काय किस्से कहाण्या मी सांगितल्या आणि त्यांना पण खूप आवडल्या. एक नंबर. म्हणजे आता इथून दादाचे पाय लागलेत आपल्या स्टुडिओला, त्याच्यामुळे आता नाद करायचंय. दादा एक नंबर मजा आली. तुमच्या दादांचं चॅनल ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी पहिलं जा आणि फन विथ प्रसाद बघा. 7 मिलियन आकडा दिसेल ना, तो चॅनल दादांचा आहे. त्याच्यामुळे तिथं डायरेक्ट बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि जे आता आवाज ऐकायला मिळाले तिथं डायरेक्ट तुम्हाला पाहायला मिळतील कॅरेक्टर सकट विथ ड्रेपरी वगैरे सगळं. त्याच्यामुळे तो चालू करून टाका विषय. आणि तुमचे थोडेफार सबस्क्रायबर आम्हाला काही फेकून मारता आले 2-3 मिलियन, त्यातले मारा 7 मिलियन मधले जेवढे पण माझे सबस्क्रायबर लोक आहेत जरूर यांना सबस्क्राईब करा कारण की यांचा विषय ऑड आहे. क्या बात आहे, संपलाय विषय. दादा चेस करा, पाणी चेस पाणी चेस.